सगळ्यांच्या मनात एक प्रश्न असतो की होमिओपॅथी म्हणजे त्या साबुदाण्याच्या गोळ्या ना. तर मला तोच प्रश्न विचारायचा आहे की त्याच्यामध्ये शास्त्र काय आहे. त्या साबुदाण्याच्या गोळ्यात ना ते ॲक्च्युली डिप्रेशन झालं तर हे औषध द्यायचं, असं काही मार्कर्स आहेत का? कुठल्या कॉजमुळे डिप्रेशन झालं ते इम्पॉर्टंट आहे. काही ना बॅड ड्रीम्स येतात म्हणून ते उठतात, कारण जे झालंय ते सारखं सारखं त्यांना आठवत राहतं. कॉन्स्टिट्युशनल हे जे असतं जे तुमच्या पर्सनॅलिटी प्रमाणे असतं. आमच्याकडे नुसतंच कोणी येत नाही. दे हॅव अ सिम्पटम, दे विल कम विथ सम डायग्नोसिस आणि आम्ही त्यांची पूर्ण पर्सनॅलिटी काढतो आणि एक औषध रेडी करतो. असे काही गैरसमज असतात होमिओपॅथीचे की एकदा सुरू केली की बरेच वर्ष घ्यायला लागते. हा एक मोठा गैरसमज आहे. तो असं आहे का? नाही, इट डिपेंड्स ऑन द डायग्नोसिस. आता सपोज थायरॉइड लेवलसाठी कोणी आलंय, एकदम नॉर्मल रेंजमध्ये आलं की आम्ही सांगतो ट्रीटमेंट बंद करा. अगदी लहान वयात पण प्री डायबेटिक आणि डायबेटिक बघतोच ना. मग अशा प्रकारचे जे केसेस येतात का, डायबेटीस म्हणा किंवा एखाद्या हॉर्मोनल डिस्टर्बन्सच्या? हॉर्मोनल डिस्टर्बन्समध्ये थायरॉइड आणि PCOD आमच्याकडे कॉमनेस्ट आहेत आणि दोघांनाही चांगले रिझल्ट मिळतात. सेम फॉर डायबिटीज. कसं आहे, कोविड नंतर हा एक जंप आला डायबिटीज. आम्ही बघितलं यंगमध्ये बसून खायची सवय झाली आहे. ब्रेकअप झाला, कोणी अपमान केला, अँगर आउटबर्स्ट झाले, मग अशा वेळेला पर्सनॅलिटीप्रमाणे तुम्ही कशी औषधं बदलता? एक माणूस ना एक इन्सिडेंट्स वेगळ्या पद्धतीने बघतो. टिपिकल इन्सिडेंट बघून एकाला राग येतो, दुसऱ्याला दुःख होतं आणि तिसऱ्याला भीती वाटते. तर आपण त्यांना विचारतो की बाबा काय झालं. ओके, यू फेल्ट अँगर. कुठल्या गोष्टीसाठी? मग तुम्ही तो अँगर एक्सप्रेस केला का? असे कुठले म्हणजे आजार म्हणा किंवा रोग आहेत की जे होमिओपॅथीने हमखास बरे होणारे आहेत? नमस्कार डॉक्टर वैशाली, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. थँक्यू सो मच. तुम्ही होमिओपॅथी बरीच वर्ष प्रॅक्टिस करताय नाही का? तर सगळ्यांच्या मनात एक प्रश्न असतो की होमिओपॅथी म्हणजे त्या साबुदाण्याच्या गोळ्या ना. थोड्या साबुदाण्याच्या गोळ्या खाल्ल्या की कसं काय बरं व्हायला होतं. तर मला तोच प्रश्न विचारायचा आहे की त्याच्यामध्ये शास्त्र काय आहे. त्या साबुदाण्याच्या गोळ्यात ना ते ॲक्च्युली केन शुगरपासून बनवल्या आहेत आणि म्हणून तेवढ्या शुभ्र आणि पांढऱ्या दिसतात. आणि ते आमचं औषध नसून औषध देण्याचं माध्यम आहे. इट्स अ व्हेइकल. खरं औषध जे बाजूला बॉटल्स ठेवले असतात त्याच्यामध्ये जे लिक्विड आहे ते खरं औषध असतं. त्यामुळे आमच्या वेगवेगळ्या पोटेन्सीचं औषध दिसताना गोळ्यांसारखंच दिसतं, बट इट हॅज व्हेरी डिफरंट पॉवर्स. आणि मग ते तुम्ही डायल्यूट करता का? आमच्याकडे सगळ्याच कॉन्सन्ट्रेशनचे असतात. अगदी 3x पोटेन्सी किंवा 6e पोटेन्सी किंवा 100 किंवा 200, 1000 पोटेन्सी, 50,000 ऑल सगळ्यांचे सोल्युशन्स असतात. पण जेव्हा डिस्पेन्स करायची वेळ येते, वी विल नॉट लाईक टू गिव्ह अ लिक्विड. मग आम्हाला डोसेस मेजर करता येत नाहीत. हाऊ मच द पेशंट टेक्स. त्यामुळे आम्ही बॉटलमध्ये ते औषध टाकतो आणि देतो. आणि बेसिकली ग्लोब्युल्समध्ये जे तुम्ही साबुदाणा गोळ्या म्हटल्यात त्यात आम्ही टाकतो. दे ॲब्झॉर्ब द मेडिसिन आणि दॅट इज हाऊ औषध देतो आम्ही. आता अगदी सुरुवातीपासून म्हणजे एखादा पेशंट तुमच्याकडे येतो तर तेव्हा त्याचं डायग्नोसिस कसं, म्हणजे आपण नॉर्मली क्लिनिकली सायन्स किंवा सिम्पटम्स बघतो आणि तुमची पद्धत वेगळी असते. 1-1 तास तुम्ही पेशंटशी बोलता आणि ताप असेल तर अगदी तुम्हाला मानसिक काय इथपर्यंत जाता. तर तुमचं हे जे हिस्ट्री टेकिंग कसं असतं? बेसिक आपलं जे हिस्ट्री टेकिंग आहे ऑल पथीचं सेम आहे. एकदा पेशंट आला की आपण डायग्नोसिस पॉईंट ऑफ व्ह्यूनी विचार करतो. आमच्याकडे युज्युअली एक फाईल घेऊन येतातच. त्यामुळे डायग्नोसिस एस्टॅब्लिश्ड युज्युअली. तर मग आम्ही केस टेकिंग सुरू करतो. आपले जे प्रोव्हिजनल डायग्नोसिस सगळं सेट झाल्यानंतर वी गो इन टू द रिअल हिस्ट्री की बाबा ह्याला आजार का झाला. लेट्स से एन एक्झाम्पल ऑफ रुमॅटॉइड आर्थरायटिस. आपल्यासमोर सपोज 5 पेशंट्स आहेत रुमॅटॉइड आर्थरायटिसचे. तर आमची जी आता आपली हिस्ट्री स्पेशालिटी तर आपली आहेतच की बाबा कुठला जॉईंट अफेक्ट झाला, रेंज ऑफ मोशन किती आहे, डिफॉर्मिटी कुठे आली आहे. दॅट इज अ जनरल हिस्ट्री. फॉर होमिओपॅथिक डॉक्टर इट इज इम्पॉर्टंट की कुठल्या साईडला फर्स्ट स्टार्ट झाला, कुठल्या जॉईंटला पहिला सुरू झाला, तेव्हा तुम्हाला स्ट्रेस काय होता. आय विल गिव्ह यू एन एक्झाम्पल. आय हॅव अ कॉलेज गर्ल. कॉलेजमधली मुलगी येते होमिओपॅथिक ट्रीटमेंट घ्यायला रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजे संधिवातासाठी. आता तुम्ही बघितलं तर एज कितीतरी यंग आहे, बरोबर आहे. तर आम्ही तिला विचारलं पहिला जॉईंट कुठला, तर उजवा गुडघा. दुसरा जॉईंट डावा गुडघा. नेक्स्ट इन्व्हॉल्वमेंट जी झाली ती उजवी शोल्डर आणि मग डावी शोल्डर, राईट. आता इथे आपण क्लिअरली बघितलं राईट टू लेफ्ट गेला आजार. आता तुम्ही डायग्नोसिस कॉमन ठेवा रुमॅटॉइड आर्थरायटिस, पण हर इम्युनिटी हॅज रिस्पॉन्डेड सच दॅट एव्हरी टाईम द राईट साईड हॅज गॉट इन्व्हॉल्व फर्स्ट. राईट साईड पहिली इन्व्हॉल्व झाली आणि मग लेफ्ट साईड इन्व्हॉल्व झाली आहे. आता आमच्याकडे स्पेसिफिक औषधं आहेत ज्याच्यामध्ये हा पॅटर्न आहे ऑफ डिझीज की सिम्पटम्स पहिले राईटला येऊन मग लेफ्टला एस्टॅब्लिश होतात आणि सेटल होतात. सो ते आम्ही एक सिम्पटम पिकअप करतो की त्यातलंच औषध आलं पाहिजे. बिकॉज बॉडीचं डिझीज प्रोग्रेशन तसं आहे.
त्याच्यानंतर वी विल आस्क की बाबा तहान किती लागते? तुम्हाला थंडी जास्ती वाजते का गरमी जास्ती होते? कारण ॲज अ डॉक्टर यू नो हे सगळे हायर फंक्शन्स आहेत. द थर्स्ट सेंटर इज हिअर. सो इज द थर्मल सेंटर. आम्ही सगळी ती सुद्धा वेन वी टू द केस टेकिंग, आमची जी केस टेकिंग असते हेड टू टो असते. टू नो की बाबा तुम्हाला थंडी किती वाजते, तुम्हाला तहान किती लागते, तुम्हाला घाम किती येतो, हे सगळे जनरल फंक्शन्स आहेत ज्याची सेंटर्स वरती आहेत सगळे. सो आम्हाला एंटायर बॉडीची फंक्शनिंगची आयडिया येते आणि विथ धिस आम्हाला इम्युनॉलॉजीची आयडिया येते की हाऊ द इम्युनिटी इज रिस्पॉन्डिंग सेम आजाराला. आता एक दुसरा पेशंट येतो रुमॅटॉइड आर्थरायटिसचा. त्याला आम्ही केस टेकिंग सुरू करतो की पहिला सिम्पटम कुठला? लेफ्ट नी, दुसरा लेफ्ट अँकल, तिसरा लेफ्ट शोल्डर, चौथं हे आणि मग एखाद्या वेळेला राईट साईड इन्व्हॉल्वमेंट होते. तर यांच्या केसमध्ये वी विल टेक अ मेडिसिन जी लेफ्ट साईड अफिनिटीची आहे फॉर द सेम डायग्नोसिस. कारण हा ऑटोइम्युन डिसीज आहे सगळ्यांमध्ये, पण जे ऑर्गनची अफेक्शन आहेत, जे साईड अफिनिटी आहेत ती वेगळी आहे. औषधं यांची बदलणार. ह्या मुलीच्या केसमध्ये तिचं एका सब्जेक्टमध्ये ती फेल झालेली आणि सडनली त्याच्यानंतर इन अ फ्यू मंथ्स जॉईंट पेन सुरू झाले आणि जेव्हा ती माझ्याकडे आलेली तेव्हा म्हणजे तिने कॉलेज बंद केलेलं बिकॉज तिला मूव्ह करता येत नव्हतं. सगळ्या ट्रीटमेंट घेऊन झालेल्या. इट वॉज आय थिंक 1 वर्ष झालेलं तिचं. सो इन हर केस आम्ही आता पुढे तिला फिअर ऑफ फेलियर सुरू झालेलं किंवा डिसअपॉइंटमेंट होतं. हे 2 इमोशन घेतले आणि राईट टू लेफ्ट असं प्रोग्रेशन घेतलं आणि तिच्यामध्ये तसं प्रिस्क्रिप्शन केलं. आता मी तुम्हाला दुसरी एक्झाम्पल दिली मगाशी की लेफ्ट साईड सगळं होती. हे मुलाचं होतं. ह्याच्या केसमध्ये असं झालेलं की त्याचं एक हे ब्रेकअप झालेलं, रिलेशनशिप ब्रेकअप. त्यामुळे तो त्या दुःखामध्ये कॉन्स्टंटली असायचा आणि त्याच्यानंतर त्याला सिम्पटम्स आले. त्याच्या आधी आम्ही बघितलं तर फॅमिली हिस्ट्री एवढी पॉझिटिव्ह नव्हती त्यांच्याकडे. युज्युअली आपण हा आजार मुलांमध्ये बघतही नाही. पण आर फॅक्टर वॉज पॉझिटिव्ह आणि त्यांना तो स्टार्ट झाला. ह्या केसमध्ये आम्ही ग्रीफ घेतलेलं आणि डिसअपॉइंटमेंट इन लव्ह आणि लेफ्ट साईड आणि अ प्रिस्क्रिप्शन इज मेड. त्यामुळे सेम डायग्नोसिस, 2 डिफरंट स्टोरीज. तोच आजार वेगळा मूव्ह होतो वेगवेगळ्या बॉडीजमध्ये आणि दॅट इज वाय आम्ही स्वतःला एकदम इंडिव्हिज्युअलिस्टिक सायन्स म्हणतो की अजून 5 पेशंट्स आणले तर प्रत्येकाची हिस्ट्री घेऊन ज्या इमोशननी आजार ट्रिगर झाला आहे ते इमोशन इम्पॉर्टंट आहे. कोण भीतीनंतर ट्रिगर झालं असेल कसं आहे, तेच स्टार्ट बटन आणि तेच स्टॉप बटन आहे. सो वी हॅव टू हॅव अ मेडिसिन ज्याच्यामध्ये ते इमोशन इंटेन्सली प्रेझेंट आहे. कसं आहे, जीन तर होती ॲट बर्थ. जर माझ्या फॅमिलीमध्ये रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे तर आय हॅव द जीन ॲट बर्थ, पण ती एक्सप्रेस नाही झाली ना. तो आजार एक्सप्रेस नाही झाला, तो लेटंट राहिला. मग असा कोणता स्ट्रेस होता ज्याच्यानंतर स्टार्ट बटन इज ॲक्टिवेटेड असं. तो इमोशन इम्पॉर्टंट आहे, किती वेळ राहिला अंडर दॅट इमोशन. सो वी कम टू नो की बाबा कॉन्स्टिट्यूशन कुठल्याही गोष्टीला सेन्सिटिव्ह आहे. कारण जो माणूस राग इझिली ॲडजस्ट करतो त्याला दुःख तेवढं इझिली पचवता येईल असं नाही. मग त्यातलं कारण शोधून त्यांना औषध देतो आम्ही. म्हणजे भावना महत्त्वाच्या, इमोशन महत्त्वाच्या आणि इमोशनप्रमाणे बदलतं. कारण इमोशन्स विल ॲक्टिवेट द डिझीज. डिझीज ॲक्टिव्ह होतो जो होता आणि आपल्याला माहिती नव्हता. कारण वी ऑलवेज से की हे अनुवंशिक आहेत. मग आता हा जसं आपण म्हटलं की एकदम लहान वयामध्ये रुमॅटॉइड आर्थरायटिस झाला. मग आता हल्ली लहान वयामध्ये आपण बऱ्याच मुलांमध्ये बघतो त्यांना झोप लागत नाही. होय. मग अशा वेळेला कोणत्या अशा 3 गोष्टी बघायच्या त्या मुलामध्ये की ज्यामुळे आपल्याला कळेल की हे त्याचं कारण आहे आणि तुमचं त्याप्रमाणे मेडिसिन ठरेल? सर्वप्रथम झोप कधीपासून लागत नाही आहे आणि सिन्स लहान मुलं आहेत बरोबर त्याच्या 2-3 महिने आधी काय झालं आहे. कारण ते इतकं फास्ट रिॲक्ट करतात ना, दे आर व्हेरी डायनॅमिक. त्यामुळे त्याच्या आधी असा इन्सिडेंट झाला असतो ज्याने त्यांना अपसेट केलं असतं आणि त्याच्यानंतर सडनली झोप लागायची बंद होते. सो आम्ही प्रोबिंग करून करून तो इन्सिडेंट शोधून काढतो. कारण प्रत्येक मुलाच्या बाबतीत तो वेगळा असतो आणि त्यातनं जे मेन इमोशन असतं ते आम्ही कॅच करतो. स्लीप पॅटर्नमध्ये प्रॉब्लेम काय होतोय, कधी कधी झोप लागत नाही कारण झोप लागतच नाही, तसेच जागे राहतात. कधी कधी पहिले 15 मिनिटं चांगले झोपतात, मग उठतात, मग परत झोपत नाहीत. पण त्याचं काय वेगळं असतं म्हणजे असं झोपेमध्ये सुद्धा कोणत्या कारणामुळे हे पॅटर्न्स दिसतात आणि त्याची बदलतात का मेडिसिन्स? हो, मेडिसिन्स बदलतात. काही आर डीप स्लीपर्स आधी आणि नंतर उठले की उठले. काहींना बॅड ड्रीम्स येतात म्हणून ते उठतात. कारण जे झालंय ते सारखं सारखं त्यांना आठवत राहतं आणि इट कम्स इन द फॉर्म ऑफ ड्रीम्स. त्यामुळे डिस्टर्बिंग ड्रीम्स आम्ही विचारतो एकदा स्लीप लॉस झाला की लहान वयामध्ये. आणि आज तुम्ही विचारलं तर कॉलेज गोअर्समध्ये हा एकदम कॉमन प्रॉब्लेम झाला आहे. कारण आपण जिथे स्ट्रेस झाला की आपल्या फ्रेंड्सबरोबर डिस्कस करायचो, तिकडे आता फ्रेंडची जागा मोबाईलने घेतली आहे. त्यामुळे त्याचे कथार्सिस व्हायचं. आपण म्हणतो की बाबा तुम्ही शेअर करा आणि तुम्ही इझी व्हा, ते होत नाही आता. जास्तीत जास्त इमोशन्स बॉटलअप होत आहेत आणि डिस्ट्रॅक्शन की बाबा चला 2-3 रील बघितले, आय गॉट डिस्ट्रॅक्टेड आणि त्यांना वाटतं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. ॲक्च्युली इट गेट्स डीपर.
त्यामुळे आता ह्या एज ग्रुपमध्ये हे प्रॉब्लेम्स जास्ती येत आहेत. मोबाईलमध्ये लोकं एकलकोंडी झालीत मोबाईलमुळे. मगाशी तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे तुम्ही ड्रीम्स पडतात का विचारलं. तर ही ड्रीम्स होमिओपॅथीमध्ये ही ड्रीम्स काय महत्त्वाचे आहेत? म्हणजे एखादं उदाहरण द्यायचं झालं तर? होमिओपॅथीमध्ये एंटायर चॅप्टर आहे आमच्या रेपर्टरीजमध्ये ड्रीमचा. सो मला वाटतं कधी 150 तरी ड्रीम्स असतील. कधी-कधी लोकांना फक्त त्यांच्या गेलेल्या नातेवाईकांची ड्रीम येतात. कधी-कधी फक्त कुत्र्यांची येतात. कधी-कधी ओन्ली फायर, त्याच्यामुळे कधी-कधी काय ओन्ली कळतं पण? वॉटर. त्यात औषधं असतात. आमचे ड्रग प्रूव्हिंग जेव्हा झालेले आहेत, जेव्हा पेशंटला आम्ही देतो, आम्ही प्रूव्हिंग सगळे माणसांवर करतो. सो जेव्हा ड्रग प्रूव्हिंग झाले, सो आय गिव्ह यू एक्स मेडिसिन आणि एक्स पोटेन्सी आणि तुम्हाला सांगतो चला 15 दिवसांनी या. तेव्हा सिम्पटम्स नोट डाऊन होतात. परत औषध देऊन परत 15 दिवसांनी असं 1-1, 1.5 वर्षांनी जास्ती प्रूव्हिंग झालेले आहेत. तेव्हा पेशंट्स येऊन ड्रीम पण सांगतात, की आम्हाला हे औषध घेतल्यानंतर ह्या ड्रीम्स आला. अच्छा, म्हणजे औषध घेतल्यानंतर ड्रीम्स येतात? ड्रग प्रूव्हिंग दॅट इज हाऊ द एंटायर फार्मा मटेरिया मेडिका इज रेडी. आमची औषधाची इन्फॉर्मेशन अशी आली, की आम्ही जर 15 पेशंटला हे औषध दिलं, प्रूव्ह करताना एक न्यू मेडिसिन आहे तर हे प्रूव्ह करायचं ह्याची एफिकसी काय. ह्यातले 8 लोकांना ही ड्रीम आली म्हणजे दिस मेडिसिन विल प्रोड्यूस दिस ड्रीम इन द हायेस्ट हे. आता जेव्हा दिस इज ड्रग प्रूव्हिंग, जेव्हा मी औषधं बनवते, जेव्हा आमच्यासमोर एक पेशंट येतो हू हॅज दॅट ड्रीम, मग वी विल सी दॅट रुब्रिक म्हणजे तो सेट ऑफ मेडिसिन्स की त्याच्यामध्ये ती ड्रीम आहे. कारण दिस इज प्रूव्हन इन द प्रूव्हिंग. म्हणून आम्ही म्हणतो की आम्ही काट्याने काटा काढतो. जे सिम्पटम औषध प्रोड्यूस करू शकतं एका हेल्दी माणसामध्ये, तेच एका अनहेल्दी माणसामध्ये बरं करू शकतं. म्हणजे काय? म्हणजे जर तुमच्यात ते सिम्पटम आहे, आता मी मगाशी एक्झाम्पल दिलं की द इलनेस मूव्स फ्रॉम राईट टू लेफ्ट. जे औषध प्रूव्हिंगमध्ये आम्हाला दिसलंय की प्रूव्हिंगमध्ये आम्ही प्रूव्ह करतोय आणि त्या पेशंटला आय एम टॉकिंग अबाउट हॅनिमन्स प्रूव्हिंग किंवा राईट नंतर लेफ्ट जॉईंट इन्व्हॉल्व झाला. सो या औषधामध्ये ही कपॅसिटी आहे की आधी राईट साईड अफेक्ट होणार आणि मग लेफ्ट साईड. दॅट इज दी स्पेशालिटी ऑफ द मेडिसिन. तर जेव्हा असा पेशंट येतो किंवा पहिली राईट साईड मग लेफ्ट, मग हे औषध त्याला बरं करू शकतं. कारण इट हॅज प्रोड्यूस दॅट सिम्पटम इन अ हेल्दी पेशंट. पण मग आता अशी काही अशी ड्रीम्स काही लोकांना ड्रीम्स पडतात. म्हणजे जसं आपण धावतोय किंवा परीक्षेमध्ये फेल झालो वगैरे. तर ह्याचं म्हणजे हे इमोशन्समध्ये असणार ना. मग त्याचं होमिओपॅथीशी काय कोणत्या प्रकारे संबंध, म्हणजे काही उदाहरणं असतील तर? आम्ही ड्रीम्स विचारतो त्यांना प्रॉपर. म्हणजे ते म्हणतात कुठली ड्रीममुळे काय तुमचं एक अंडरस्टँडिंग होय, होतं? हे जे एक्झामला लेट पोचतात किंवा ट्रेन आली आणि आम्ही लेट झालो, ह्या लोकांना नेहमी अँक्झायटी असते. आणि मग वेन वी अंडरस्टँड किंवा ड्रीम ह्या नेचरच्या ह्यांचं पर्सनॅलिटी अँक्झियस आहे. मग आम्ही हिस्ट्रीमध्ये प्रॉपर आणखीन प्रूव्ह करतो कुठल्या कुठल्या गोष्टीला घाबरता असं. मग आम्हाला कळतं की वी आर डिलिंग विथ अ अँक्शियस पेशंट. की यांना जे औषध आम्ही देणार आहोत त्याच्यामध्ये अँक्झायटी हा एलिमेंट इन्व्हॉल्व झाला पाहिजे. कारण इट इज सीन इन द सबकॉन्शियस ड्रीम्स ऑल्सो. म्हणजे रोजच्या व्यवहारात तर ती अँक्झायटी दिसतेच, ती तर ड्रीम्समध्ये पण दिसते असं. म्हणजे इट इज सो डीप. आणि आता आपण म्हटलं त्याप्रमाणे मग पर्सनॅलिटी वाईज कसं औषध बदलतं? मी तुम्हाला एक्झाम्पल देते याचं. कसं आहे, लेट्स से अ चाइल्ड इज ग्रोईंग अप. ठीक आहे, आधी एकदम खेळकर असतं. सडनली देर इज अ इन्सिडेंट. आता गर्ल जी नेहमी पहिलीच यायची, 3रीमध्ये तिची एक एक्झाम मिस झाली, ती फेल झाली. मग ती परत एक्झाम द्यायला गेली, तर टीचर म्हणाली नाही तू ही एक्झाम नाही देऊ शकत. त्या दिवशी तिने अभ्यास सोडला. आज ती 17 इयर्स आहे. तो अभ्यास सोडला तो सोडलाच आहे. तिला ती थातूर-मातूर मार्क्स घेते, कधी-कधी पास होते, कधी-कधी फेल होते. आता धिस कॉन्स्टिट्यूशन, मी तिला विचारलं बाबा का झालं असं? एखाद्याला काय फरक पडतो? ती म्हणाली नाही मला सवय होती पहिले यायची. मला त्याने खूप अटेन्शन मिळायचं. मग मी आई-वडिलांशी पण बोलले की मुलगी खूप डॉमिनेटिंग आहे. शी जस्ट वॉन्ट्स टू बी बेस्ट ऑल द टाईम. तर ह्या केसमध्ये ना इगो हर्ट झाला. ही फॉल ऑफ पोझिशन आहे. ह्याच्यामध्ये मी दुःख एलिमेंट्स फ्रॉम घेऊन किंवा फिअर, आता पुढच्या एक्झामची तिला भीती, हे घेऊन उपयोग नाही. जे इमोशन मुरलं ना तेव्हा, ते होतं फॉल ऑफ पोझिशन. इगो हर्ट झाला तिचा. त्यामुळे हिला जेव्हा आपण परत सेट करायचा प्रयत्न करतोय अकॅडमिक्समध्ये, तेव्हा हिच्या केसमध्ये ही एलिमेंट येणं गरजेचं आहे. की बाबा दिस कॉन्स्टिट्यूशन, ह्यांना खूप रिस्पेक्ट पाहिजे. ह्यांना कमीपणा वाटला तर ह्यांचे प्रॉब्लेम सुरू होतात. मग हे आम्ही औषधामध्ये पिकअप करतो. दिस इज द बेसिक नीड ऑफ द इंडिव्हिज्युअल इज रिस्पेक्ट. दुसरी एक मुलगी आहे, ती शी वॉज डुईंग गुड 6वीपर्यंत. तिचा सख्खा भाऊ ॲक्सिडेंटमध्ये वारला. त्याच्यानंतर आई डिप्रेशनमध्ये गेली. सो डिड द फादर. आणि ही म्हणाली तर मी एकटीच स्वतःला सांभाळत होते. मी 6वीत होते. तर त्याच्यानंतर सगळं घर विस्कटलं आणि माझ्याकडे लक्ष द्यायला कोण नव्हतं. आणि मी माझ्या पुस्तक उघडायची आणि भावाचीच आठवण यायची. आता ह्या केसमध्ये इट इज व्हेरी क्लिअर की हिचंही अभ्यासातलं लक्ष उडालं आहे. पण दॅट इज बिकॉज ऑफ अ सेपरेशन. ह्याच्यामुळे आम्ही बिरीवमेंट घेतलं किंवा दुःख झालं आहे कोणीतरी गेल्याचं.
आणि दिस वॉज अवर इनिशियल सिम्पटम. मग आम्ही ऑफकोर्स विचारतो, बाबा थंडी वाजते जास्ती का तहान किती लागते? कारण हे सगळे आम्हाला फंक्शन्स दाखवतात बॉडीचे मग तुम्ही जास्तीच आजारी कुठलं पडता? वारंवार सर्दी होते का? वारंवार दुसरं काही होतं का? रिपीटेड इन्फेक्शन्स. काही लोकांना पोट लगेच खराब होतं. सो वी नो गॅस्ट्रोइंटेस्टिनलची इम्युनिटी कमी आहे. म्हणून एवढी सगळी हिस्ट्री घेतली जाते. कारण आम्ही फक्त पेशंटना बरं करणं म्हणजे जे प्रेझेंटिंग सिम्पटम आहेत ते गेलं इज नॉट द केस. प्रेझेंटिंग सिम्पटम गेले आणि आता काय आलं? कारण ॲज वी नो की एनर्जी इज ट्रान्सफर फ्रॉम वन फॉर्म टू अनदर. इकडनं गेली मग कुठे गेली? बरोबर आहे. सो इन अशा केसेसमध्ये जिकडे आपण आता ह्याला डायरेक्ट डिप्रेशन नाही म्हणणार, कारण शी इज गोइंग टू स्कूल, ती तिचं काम करते, मार्क मिळवते, पण ती जे लेवलला करायची त्याच्यापेक्षा खूप कमी लेवल आहे. तर ह्या केसमध्ये आपण डिप्रेशनचाही विचार करतो. पण आता मग तिला सारखे इन्फेक्शन्स कोणती होत आहेत, की आता जी ही स्टेट झाली आहे लो स्टेट, त्याच्यामुळे इम्युनिटी पण लो होते आणि त्यांना आजार वर यायला सुरू होतं, जे आपण नॉर्मली त्या एजला नाही बघत. तर हा आजार बरा करताना हे सगळं करून मग औषध द्यायचं. कारण तो जो इमोशनलचा खड्डा असतो ना, आपण काय म्हणतो पोकळी, ती पोकळी भरण्यासाठी माणसाचा स्वभाव बदलतो. हे आज मी कॉलेज गोअर्समध्ये जास्ती बघते. एक ब्रेकअप झाला, देअर इज नो फ्रेंड सर्कल, हे डायरेक्ट ड्रिंकिंग सुरू करतात. ती पोकळी भरण्यासाठी. हं. त्यामुळे होमिओपॅथी बेसिकली मेडिसिननी काय होतं, ही जी सगळी हिस्ट्री घेतो ना आम्ही, की तुम्हाला नक्की काय झालं, कसं वाटलं वगैरे, वगैरे. ती ह्याच्यासाठी की ही जी पोकळी निर्माण झाली कुठल्या इमोशनमुळे झाली आहे आणि ती आम्ही हील करतो. आता प्रूव्हिंगमध्ये हे इमोशन आलेलं आहे. आपण जेव्हा ड्रग प्रूव्हिंग केलं, की बाबा हे एक औषधाची बाटली आहे, ह्याचं काय एफिकसी आहे, तर आम्ही तुम्हाला सपोज दिलं, 6 महिने ते औषध रोज दिलं आणि विथ दॅट मेडिसिन तुम्ही जास्ती सेन्सिटिव्ह झालात, मिनिटा-मिनिटाला रडायला लागला, तर आम्हाला माहिती आहे ह्या मेडिसिन एका सेन्सिटिव्ह पेशंटवर काम करणार आहे. हू इज अ वीपिंग पर्सनॅलिटी. तर जेव्हा तशी पर्सनॅलिटी ती आमच्याकडे, आम्ही तेव्हा ते औषध देतो. पण मग साधारण असं काही आहे का, की बाबा डिप्रेशन झालं, तर हे औषध द्यायचं, असं काही मार्कर्स आहेत का? नाही. कुठल्या कॉजमुळे डिप्रेशन झालं ते इम्पॉर्टंट आहे. मग तसं डिप्रेशनची जर आपण एक 3 कारणं घेतली, अशी कुठली तरी कॉमन 3 कारणं डिप्रेशनची, की ह्या 3 कारणामध्ये मी हे औषध दिलं, असं एक ढोबळमानाने सांगता येईल का? मॅम, होमिओपॅथीमध्ये आमचा प्रॉब्लेम असा आहे, वी हॅव अ प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी. आमच्याकडे खूप औषधं आहेत. त्यामुळे आम्हाला जास्ती हिस्ट्री घ्यावी लागते. म्हणजे तुम्ही कॉमनेस्ट आजच्या केसेसमध्ये इज हे अफेअर तुटणं, सेपरेशन हे कॉमनेस्ट एक कॉज ऑफ डिप्रेशन. दुसरं इज अब्यूज केसेस, त्या पण बऱ्यापैकी आहेत. आय विल गिव्ह यू एन एक्झाम्पल. माझी एक पेशंट होती, ती होती म्हणजे जेव्हा हे सगळं आमच्याकडे ते डिप्रेशन म्हणून केस आलेली, की डिप्रेशन आहे, औषधं घेते आणि रोजचे अल्कोहोल सुरू आहे आणि अभ्यासाकडे लक्ष नाही आहे. किती होती, शी वॉज 17 व्हेन शी केम. आणि मग आम्ही त्यांना थांबवलं आणि मग बोललो त्यांच्याशी. मग आम्ही वी बेंट चाइल्डहूड, की बाबा हे कधीपासून झालं, आधी स्वभाव कसा होता. कसं एक टिपिकल स्वभाव असतो अँड देन देअर इज अ चेंज. हा जो चेंज असतो तो तेव्हा सुरू होतो आणि नंतर 5 वर्षांनी डिप्रेशनचं डायग्नोसिस येतं. तोपर्यंत येत नाही डायग्नोसिस, कारण तोपर्यंत दे आर ट्राईंग टू कोप अप. त्यामुळे सिम्पटम्स एवढे एव्हिडंट नसतात. हा जो चेंज असतो दिस इज द स्टार्टिंग पॉईंट, की बाबा हा चेंज कशामुळे झाला. सो देन व्हॉट केम अप इन हर केस वॉज, त्यांचा जो कझिन ब्रदर होते ते त्यांच्याकडे राहायचे. सो ही यूज टू फील हर ऑल द टाईम, ही यूज टू टच हर अँड ही वुड नॉट कम टू नो की हे काय चालू आहे. कसं आहे, ह्या फॅमिलीमधल्या या गोष्टी आहेत. त्यामुळे तिला आईलाही सांगता यायचं नाही. त्यामुळे सडनली द पर्सनॅलिटी चेंज. जी एकदम खेळकर मुलगी होती ती एकदम गप्प झाली. कमी लोकांशी बोलायला लागली. शाळेमध्ये 1-2 फ्रेंड्स घेऊन बसायची, जी आधी खूप सोशल होती. म्हटलं हा चेंज कशामुळे झाला? मग तिने सांगितलं आणि शी ब्रोक डाऊन. पण त्याच्यामुळे झालं कसं, ती स्वतःला आयसोलेट करायला लागली. आयसोलेट करून की हू विल डू इट नेक्स्ट असं. हं. त्यामुळे हा जो स्वभावात बदल झाला ना, त्याच्यानंतर थोड्या वर्षांनी डिप्रेशन डायग्नोज झालं, कारण सिम्पटम्स वाढत गेले. सो इन हर केस आम्ही जे घेतलं वॉज अब्यूज प्लस फिअर आणि मग आम्ही त्याला डिप्रेशनला ते औषध दिलं जे आलं. आपण एक औषध नाही सांगू शकत, कारण आम्ही म्हटलं तसं वी हॅव अ प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी. फिअर ऑफ व्हॉट होती तिला? ऑपोजिट सेक्स. ओके. पण म्हणजे मला जे दिसतंय ते होमिओपॅथीमध्ये तुमचं फिअरवर तुम्ही खूप काम करता ना? फिअर ऑफ डार्कनेस किंवा असं. तर त्याचा औषधांशी किंवा त्याचं जे फिजिकल रोगामध्ये, आजारामध्ये कसं मॅनिफेस्टेशन होतं? रोगामध्ये मॅनिफेस्टेशन नाही होत अनलेस इट इज अ अँक्झायटी डिसऑर्डर. आता आपण परत एक केस घेऊ, विल टेक केस ऑफ डिप्रेशन ओनली. आता सपोज एक 40 वर्षाचा माणूस आहे आमच्याकडे डिप्रेशनमध्ये आला.
आपण ते केसेस घेतो की बाबा डिप्रेशनचे काय सिम्पटम्स आहे. वी हॅव एस्टॅब्लिश द डायग्नोसिस. त्यांच्याकडे युजली फाईल्स असतात विथ प्रिस्क्राईब मेडिसिन्स. मग आम्ही विचारतो की बाबा हे कधीपासून सुरू आहे, तुम्हाला पहिला सिम्पटम कधी वाटला. देन वी गो बॅक टू द चाइल्डहूड हिस्ट्री की हे आधी कसे होते. बिकॉज तो एक टाईम आहे जेव्हा आपण स्वच्छंद असतो की धिस इज व्हॉट इज, आणि ह्याचं आता असं कन्व्हर्जन झालेलं आहे. तर कन्व्हर्जन पॉईंट कुठे आहे हा शोधतो. हे कुठल्या इन्सिडेंट्समुळे झालेलं आहे. कारण जो ट्रिगर झाला तोच त्याला बरं करणार आहे. म्हणजे सो बेसिकली इफ लहानपणी इट्स अ फिअरफुल पर्सन. म्हणजे लहानपणी घडलेली घटना ती आता मॅनिफेस्ट होते का? बघ नाही. इट स्टार्ट्स दॅट टाईम. कसं आहे, घटना तेव्हा होते, हळूहळू बदल होतो. एक माणूस ना एक इन्सिडेंट्स वेगळ्या पद्धतीने बघतो. एक टिपिकल इन्सिडेंट बघून एकाला राग येतो, दुसऱ्याला दुःख होतं आणि तिसऱ्याला भीती वाटते. कारण तसं दे आर प्राइम्ड इन देअर इमोशन्स. तर आपण त्यांना विचारतो की बाबा काय झालं. ओके, यू फेल्ट अँगर. कुठल्या गोष्टीसाठी. मग तुम्ही तो अँगर एक्सप्रेस केला का. कारण त्याही पर्सनॅलिटीज वेगळ्या असतात. दे विल एक्सप्रेस अँगर अँड मूव्ह आउट. काही असतात की नाही, तुम्ही अँगर दाबत गेलो आणि शेवटी वन फाईन डे ब्लास्ट होतो. असं करत करत त्यांचं लाईफ स्ट्रेस जेव्हा येतो जास्ती, तेव्हा हाव दे रिस्पॉन्ड यातनं फरक पडतो की तुम्हाला काय डायग्नोसिस मिळेल. कधी कधी ते कम आउट एज अँग्री पर्सनॅलिटीज. आता ह्यांच्या केसमध्ये डिप्रेशन होतं, पण आम्ही मागे बघितलं जर जाऊन तर इट इज अ अँग्री पर्सनॅलिटी. मग अँग्री पर्सनॅलिटीमध्ये समोरच्या माणसावर प्रेशर येतं. तुम्ही सर डिप्रेशनमध्ये कशामुळे गेला. ती सर नाही, ह्या सगळ्या गोष्टीमुळे आय डिडंट गो इन डिप्रेशन. आफ्टर फ्यू इयर्स मी बॉसशी खूप भांडलो. त्यांची पर्सनॅलिटी तशी होती आणि माझा जॉब गेला. आणि त्याच्यानंतर 2 वर्ष मला जॉब नव्हता. मला प्रत्येकजण विचारायचं तू काय करतो. आणि हळूहळू आय स्टार्टेड अवॉइडिंग पीपल. आणि त्याच्यानंतर एकटा राहून आय टूक टू ड्रिंकिंग. आणि हे करत करत थिंग्स बिकम डीप. सो बाय द टाईम आमच्याकडे ते येतात, अशी मोठी स्टोरी असते. सो एक असतात लोकं जी अँग्री नेचर्ड असतात. आधी कसं होतं, बिकॉज दॅट इज इम्पॉर्टंट, दॅट इज द रिअल पर्सन. सो वी विल टेक दॅट की दिस इज द अँग्री पर्सनॅलिटी who went through a setback. This was a disappointment in the career. Angry personality going through a disappointment and landing in depression. हे तिन्ही पॉईंट्स कव्हर होतात. अ फिअरफुल पर्सनॅलिटी लँडिंग इन डिप्रेशन अँड अँग्री पर्सनॅलिटी लँडिंग इन डिप्रेशन बिकॉज ऑफ द सेम कॉज. औषध बदलत आहे. सो हे जे पर्सनॅलिटी होते, सो अँग्री पर्सनॅलिटी, आमच्याकडे अँग्री पर्सनॅलिटीची औषधं आहेत. पण ह्यांना आम्ही जे औषध दिलं बाय मॅचिंग ऑल द सिम्पटम्स वॉज नखस्वामिका. आता नखस्वामिका इज अ टिपिकल टाईप आहे पर्सनॅलिटी, जो सगळ्यांवर ओरडतो, ज्याला जास्त लाईट झाला तरी त्रास होतो, थोडा आवाज झाला तरी त्रास होतो. म्हणून आम्ही विचारतो नेहमी की तुम्हाला कुठल्या गोष्टींनी त्रास होतो. कारण अँग्री पर्सनॅलिटी आमच्याकडे 50 औषधं आहेत. सो वन पर्सन इज सेन्सिटिव्ह टू ओडर, की जरा पण ओडर स्ट्रॉंग आले की डोकं दुखतं. दुसरे सेन्सिटिव्ह टू नॉईज. आम्ही त्यांची सेन्सिटिव्हिटीज बघतो. ह्यांना आम्ही पेशंटना नखस्वामिका दिलेलं 200 पोटेन्सीमध्ये विथ मिनिमम रेपिटेशन. आणि हळूहळू ही केम आउट ऑफ हिज सिम्पटम्स. आणि ॲज यू नो, लो मूड आणि निद्रानाश हे त्यांचे मेन सिम्पटम होते डिप्रेशनमध्ये, ज्यातनं ते बाहेर आले. हळूहळू ते सोशलाईज करायला लागले. सो दॅट इज हाऊ वी हेल्प हिम. आणि कसं आहे, आम्ही ॲलोपॅथिक औषधामध्ये इंटरफिअरन्स करत नाही, पण यांचे रेग्युलर फॉलोअप असतात. जर ॲज देअर सिम्पटम्स इम्प्रूव्ह, समोरचे डॉक्टर स्वतःहून औषधं टेपर करतात. हां, तेच मला विचारायचं होतं. कारण बऱ्याचदा ना सायकॅट्रिक केसेसमध्ये ते पहिले सायकॅट्रिस्टकडे जातात. कारण जर एखाद्या अक्यूट तुमच्याकडे केस आली आणि जसं हल्ली आपण बघत असतो, ब्रेकअप झाला, कोणी अपमान केला, अँगर आउटबर्स्ट झाले. मग अशा वेळेला एवढी लाँग हिस्ट्री टेकिंग करायचं की एखाद्या अक्यूट केसमध्ये एखादा ड्रॉप देऊन होतं का बरं. आणि अशा वेळेला पर्सनॅलिटीप्रमाणे तुम्ही कशी औषधं बदलता. मला औषधांची नावं सांगा. फीवर केसेस हे आपले अक्यूट केसेस आहेत, त्याला एवढी हिस्ट्री लागत नाही. 10 मिनिटाची हिस्ट्री असते आणि इट इज ओव्हर. पण हे जे अँगर आउटबर्स्ट नाही, वगैरे, त्याला कुठलं देता मग फिवरला. फीवरला आपल्याकडे बरीच औषधं आहेत मॅम. फीवरला आम्हाला सर्वात महत्त्वाचं असतं, फीवर जेव्हा तुमची सुरू झालं तेव्हा सर्दीनी सुरू झालं का थ्रोटनी पहिलं सुरू झालं. ते दुसरं म्हणजे थंडी वाजते जास्ती. काही लोकांना फीवरमध्ये पण फॅन हवा असतो. तहान किती लागते, बिकॉज दिस इज टेलिंग हाऊ इट इज इम्पॅक्टिंग द सेंटर्स. हे सगळं आम्ही घेतो. कॉमनेस्ट आपल्या कंट्रीमध्ये लागणारी औषधं आहेत. जेल्सिमियम म्हणा, ब्रायोनिया म्हणा, आर्सेनिक, ही महत्त्वाची औषधं आहेत. आता जेल्सियम, ब्रायोनिया ऑलमोस्ट सिम्पटम पिक्चर सेम आहे, पण जेल्सियम हे औषध आहे ह्याच्यामध्ये पेशंटची तहान पूर्ण जाते. औषधं घेण्याच्या आधी नाही, तापामुळे. तहान दॅट इज हाऊ द जाते. इम्युनिटी रिस्पॉन्स. हां. कसं आहे, ताप आहे, सर्दी, खोकला, डोकेदुखी, थ्रोट, खोकला हे तर असणारच आहे. बरोबर आहे. आमचे औषध इंडिव्हिज्युअली, बाबा हे झाल्यानंतर कुठला जॉईंट दुखतोय, जॉईंट पेन आहेत का, कशाने बरं वाटतंय, गरमनी बरं वाटतंय का, थंडनी बरं वाटतंय, गरम पाणी पिऊन बरं वाटतंय का, मग औषध बदलतं. नाव एक तर डायग्नोसिस झालं व्हायरल फीवर. ह्याच्यामध्ये तुमची बॉडीची स्पेशालिटी काय आहे त्यावर प्रिस्क्रिप्शन येतं.
आणि आपल्याकडे चांगले औषधं आहेत. हां, पण म्हणजे बाकी जर सायकॉलॉजिकल ब्रेकडाऊनमध्ये जर कोणी आले, तर अक्यूट ह्याला काही वेगळं असतं का? आणि बरेच दिवसापासून चालू आहे त्याला काही वेगळी असतात त्याला का? वेगळे असतात. आमच्या ड्रग पिक्चर्समध्ये अशी औषधं आहेत. म्हणजे आपण एक नॅट्रम्यूर नावाचं औषध आहे. जिकडे क्रॉनिक ग्रीफ असेल तेव्हा आम्ही नॅट्रम्यूर देतो 200 पोटेन्सीमध्ये युजुअली डिपेंडिंग ऑन कसं आहे. आणि त्याची अक्यूट्स आहेत. अक्यूट आहे इग्नेशिया मारा नावाचं औषध आहे. जर आम्ही पेशंटची हिस्ट्री घेतली आणि आम्हाला अक्यूट ग्रीफ मिळालं तर आम्ही नॅट्रम अवॉइड करतो. कारण हे क्रॉनिक ग्रीफसाठी आम्ही इग्नेशिया देतो. आणि जर तो ग्रीफ जरी परसिस्ट झाला की बाबा हे देऊन तेवढं डीप ॲक्टिंग काम होत नाही आहे, मग आम्ही डीप ॲक्टिंग औषध देतो विच इज युज्युअली नॅट्रम. पण प्रत्येक पेशंटमध्ये वेगळं असतं. कधी-कधी दुसरं औषध लागतं. पण दिस इज अ कॉमनेस्ट मेडिसिन. म्हणजे दुःख असेल तर ते तेव्हाचं असेल किंवा खूप दिवसांचं असेल तर वेगवेगळी औषधं बाकीच्या पण काही गोष्टी विचारात घेऊन दिल्या जातात. आमची नॅट्रमची स्पेशालिटी अशी आहे की युज्युअली ब्रेकअप्स नंतर हे लागतं. त्यामुळे भरपूर यूज होतं. अच्छा, सो ब्रेकअपसाठीचं नॅट्रम हे होय. औषध आहे. If, पण म्हणून जाऊ नका घेऊन नाही पण हे डायरेक्ट. कॅज्युअल रिलेशनसाठी नाही आहे. नॅट्रम इज व्हेरी सीरियस अबाउट द रिलेशनशिप. जेव्हा एक सीरियस रिलेशन तुटते तेव्हा नॅट्रम बिकॉज तो ग्रीफ तेवढा इम्पॅक्टिंग असतो. जे कॅज्युअल रिलेशन तुटतात त्यामध्ये इमोशनल इन्व्हॉल्वमेंटच नसते. त्यामुळे तेव्हा अशी डीप औषध द्यावी नाही लागत. म्हणजे ब्रेकअपच्या त्याला पण होमिओपॅथी औषधचे पण प्रकार आहेत. होय. येस. अच्छा, हे काय वेगळंच आहे नाही का? सायन्स वेगळं आहे. येस. आणि मग त्याच्यातनं ते बाहेर आल्यावर मग त्याला काय मेंटेनन्स लागतो का? नाही. आम्ही लवकर ट्रीटमेंट बंद करतो. कारण कसं आहे इमोशन हील झालं, युज्युअली त्यांचे सिम्पटम्स पण जातात. मग द्यावी नाही लागत ट्रीटमेंट जास्ती. पण हे खूप डीप रूटेड असतं ना? म्हणजे ते येतच राहणार ना? म्हणजे एकदा माणूस अँग्री झाला की ते डीप रूट, म्हणजे मला हा प्रश्न का विचारायचा आहे की हे कुठेतरी सबकॉन्शियसमध्ये असतं ना? मग ते तुम्ही तिथून काढता का काय करता? एक अँग्री माणूस अँग्रीच राहतो, पण रॅशनली अँग्री राहतो. आता मी तुम्हाला एक्झाम्पल देते. आमचं जे नक्स ओमेगा कॉन्स्टिट्यूशन आहे. आतमध्ये आले, मध्ये टेबल असेल तर टेबलला लाथ मारतात, की मध्ये कसं आलं? दे आर सो इरिटेबल. इट इज अ इरिटेबल कॉन्स्टिट्यूशन. एक प्रश्न दोनदा विचारला की राग येतो. मगाशी बोललो ना, ही गोष्ट ह्या जागेवर का नाही आहे? मग पूर्ण घराला ओरडणार. हे असंच पाहिजे, तसंच पाहिजे. हे बॉसपेक्षा फास्ट काम करतात आणि बॉसना अनकम्फर्टेबल करतात. आता तुमच्या रागामुळे आणि तुमच्या झील, दे आर व्हेरी झीलस. म्हणजे त्यांना खूप ॲम्बिशियस लोकं असतात. ह्याच्यामुळे समोरचा माणूस अनकम्फर्टेबल नाही झाला पाहिजे. तुम्ही ॲम्बिशियस आहात ठीक आहे, तुम्ही रागीट आहात तेही ठीक आहे. पण म्हणून तुम्ही दुसऱ्यांना त्रास नाही देऊ शकत. तर आफ्टर ट्रीटमेंट काय होतं, ह्यांची टेम्परमेंट तीच राहते. देर इज नो जेनेटिक चेंज. पण हे आपल्यासाठी म्हणजे आपण त्यांना टॉलरेट करू शकतो. त्यांचे बॉस त्यांना टॉलरेट करू शकतात. नक्स ओमेगा पर्सनॅलिटीला आम्ही जेव्हा औषध देतो, आम्ही त्यांना एवढंच विचारतो की तुमच्यावर स्लो माणूस काम करत असेल तर तुम्ही काय करता? आणि युज्युअल उत्तरे मी त्यांच्यावर काम करू शकत नाही. मी त्यांची फाईल माझ्या टेबल घेऊन स्वतः कंप्लीट करतो. कारण आय कांट वर्क विथ स्लो पीपल. असं नक्स ओमेगाची टेम्परमेंट आहे, व्हेरी फास्ट. त्या उलटे आमच्याकडे दुसरं औषध आहे कॅल्केरिया. दे आर द स्लोएस्ट. म्हणजे ते स्लोच काम करू शकतात. ते फास्ट काम करत नाही ॲज पर देअर टेम्परमेंट. तुम्ही त्यांना एक फाईल दिली तर 8 तास लागणार, जे एक नक्स ओमेगा 1 तासात करतो. त्यामुळे हे दोघं एकत्र जर एका टेबलवर असतील तर भांडण नक्की आहे. मग ते ओळखायचं कसं? कोण कॅल्केरिया, कोण नेक्स ओमेगा, कोण बेलाडोना, आणि कसं म्हणजे त्या पर्सनॅलिटी एक नावाप्रमाणे जस्ट एक असं ढोबळमानाने सांगा की नक्स ओमेगाची ही पर्सनॅलिटी, ह्याची ही पर्सनॅलिटी. नक्स ओमेगा म्हणजे चिडचिड आणि इम्पेशन्स. पेशन्स नाही, हे तुम्ही त्यांना लाईनमध्ये उभं नाही करू शकत. हे दुसऱ्या मिनिटाला निघून जातात की आय कांट स्टँड. आणि कॅल्केरिया म्हणजे दे हॅव पेशन्स. ते थांबतील. तुम्ही 1 तास सांगितलं तर 2 तास थांबतील. जे काम 5 मिनिटाचं त्याला 15 मिनिटं लावतील. कारण दे आर बेसिकली व्हेरी लेझी. अच्छा. आणि कुठल्या औषधांच्या पर्सनॅलिटीज आहेत? आता मी नॅट्रम म्हटलं मगाशी तसं. नॅट्रम्स हे खूप सेन्सिटिव्ह कॉन्स्टिट्यूशन आहे. पण आमच्या बुकमध्ये ही लाईन आहे की दे ऑल्वेज फॉल इन रॉंग विथ द रॉंग पीपल. दे फॉल ऑल्वेज फॉल इन लव्ह विथ द for. रॉंग पीपल. प्रेमात चुकीच्या पडतात. चुकीच्या. म्हणजे ॲक्च्युली आमच्या पुस्तकात डिस्क्रिप्शन आहे की जेव्हा प्रूव्हिंग झाले तेव्हा मुलगी रिपीटेडली शी वूड, एक तर तिला मॅरिड माणसं आवडायची, नाहीतर आपला ड्रायव्हर आवडायचा वगैरे असं. म्हणजे ते बाकी सगळे कंपार्टमेंट चांगले असतात. पण जेव्हा प्रेमाची गोष्ट येते त्यात चुकीचा माणूस चूज करतात. त्या बाबतीत वीक असतात इन मेकिंग द डिसिजन. असे नॅट्रम्स असतात, खूप सेन्सिटिव्ह असतात. आणि ही 1-2 डिसअपॉइंटमेंट्स नंतर यांनी स्वतःला युज्युअली आयसोलेट केलेलं असतं. डिप्रेशनमध्ये नॅट्रम खूप कॉमनली द्यावं लागतं आपल्याला. कारण त्यांचं एक स्टेटमेंट असतं की मी 1-2दा त्या विरह वेदना सहन केल्या आणि त्याच्यानंतर मी माझ्या बाजूला भिंत बनवली की आता कोणी माझ्या भावनांपर्यंत पोहोचू शकत नाही. आणि ह्यांना तुम्ही बोलायला जाल ना गोड शब्द तर लांब करतात. हे खूप इंटरेस्टिंग आहे. अजून सांगा ना 2-3. दुसरी आहे पल्सेटला पर्सनॅलिटी. हे आहे 2 कॉन्ट्रास्ट आहेत. हे रडले की पूर्ण बिल्डिंगला माहिती असतं हे रडतायत, कारण दे आर फिशिंग फॉर सिम्पथी. हे छोट्यातल्या छोट्या कारणावर रडतात. आमच्यावर पेशंट बसून डायरेक्ट रडायलाच लागतात. तेव्हा मी नॅट्रम मूळचं ग्रीफ खूप डीप असतं.
ते चुकून त्यांच्या डोळ्यात कधीच येत नाही. ते एका एक्सपिरियन्स डॉक्टरलाच कळतं. आणि हे म्हणजे छोट्यातल्या पल्सेटला छोट्यातल्या छोट्या कारणावर 2 मिनिटात रडायला लागतात आणि 2 मिनिटात बंदही होतं श्रावण सरीसारखं. आणि दे फील नाईस, की आता मला एकदा मन मोकळं झालं ना, बरं वाटलं. आणि जिथे रडतायत तर ते क्राउडमध्ये जाऊन रडतील किंवा 2 लोकं त्यांना विचारतील, "बाबा काय झालं? कशामुळे झालं?" की थोडी सिम्पथी. सो मग ते सेटल होतात. असं दोघांनाही दुःख झालं, ब्रेकअप झालं, की दोघांचंही वेगळं. एकाला एकटं राहायचं असतं, नो सिम्पथी. एकाला क्राउडमध्ये राहायचंय टू फील नाईस, किंवा माझ्यावर कोणतरी आहे, मला कोणतरी समजवतंय. पण मग आता असं जेव्हा नखस्वामिका पर्सनॅलिटी आहे, मग त्याला औषध नखस्वामिका द्यायचं असतं? मग ही पर्सनॅलिटी बदलते? नाही. ती आयुष्यभर तीच राहते. मग आयुष्यभर तेच औषध द्यायचं? अनलेस देअर इज अ चेंज. कधी-कधी लोकं चेंज होतात विथ अ बिग इन्सिडन्स. हे आपण कॉन्स्टिट्यूशनल औषधाचं बोलतोय. हां, मी तेच मला विचारायचं होतं, की कॉन्स्टिट्यूशनल हे जे असतं ते तुमच्या पर्सनॅलिटीप्रमाणे असतं आणि दुसरं कुठल्या प्रकारचं असतं मग? पर्सनॅलिटीच आजारी पडते. सो म्हणून तर हेड टू टो केस घेतो आम्ही. कारण कसं आहे, पर्सनॅलिटी ही आहे, दे आर फिटिंग इन धिस मेडिसिन. आमच्याकडे नुसतंच कोणी येत नाही. दे हॅव अ सिम्प्टम. दे विल कम विथ सम डायग्नोसिस आणि आम्ही त्यांची पूर्ण पर्सनॅलिटी काढतो आणि एक औषध रेडी करतो. लेट्स से एका वर्षात त्यांची ट्रीटमेंट बंद झाली, की बाबा ट्रीटमेंट बंद तुम्ही घरी. कधीही ते येतील तेव्हा आम्ही पहिलं हेच औषध देतो, कारण हे औषध त्यांचं कॉन्स्टिट्यूशनल आहे. सो यू चेंज द डायग्नोसिस आणि मेडिसिन सेम राहतं. अनलेस यू फील की हे बदललेत. समथिंग हॅज हॅपन्ड. मग युजुअली असे दुसरी औषधं येतात, विच आर द कॉम्प्लिमेंटरी मेडिसिन्स. अशा केसमध्ये ते औषध पहिलं दिलं जातं. त्याच्यानंतर वन्स अगेन ते कम बॅक ऑन ट्रॅक आणि त्याच्यानंतर पहिलं औषध म्हणजे नखस्वामिका दिलं जातं. सो जिथे आम्हाला दिसतं की आता फॉर एक्झाम्पल नखस्वामिका हे एकदम थंडी वाजणारी, हे लोकं बसू शकत नाहीत फॅनखाली किंवा एसी. जेव्हा ते आमच्याकडे दुसऱ्यांदा येतात, लेट्स से आफ्टर अ इयर, आणि ते आम्हाला सांगतात, "नाही, मला खूप उकडतंय." मग आम्हाला वी आर शुअर की हा नखस्वामिका तर असू शकत नाही. मग आम्ही तो सिम्प्टम कॉम्प्लेक्स घेतो, वी प्रिस्क्राईब ऑन दॅट आणि युजुअली दे कम बॅक टू बिंग देअर ओरिजिनल सेल्फ. थोड्याने ते परत येतात तिकडेच आणि देन पुढे जर ट्रीटमेंट कंटिन्यू केली तर विल गिव्ह देम दॅट ओन्ली. सो दॅट इज द मेन मेडिसिन. पण मग कधी-कधी सिम्प्टम्सप्रमाणे पण औषधं दिली जातात ना, म्हणजे म्हणजे तुमची कॉन्स्टिट्यूशन एक असेल, पण त्यावेळेला जर एखादा 104 तापानी आला, तर त्यावेळेला तुम्ही सिम्प्टमसाठीच औषध देता ना? होय, होय. मग विल सी फोकस ऑफ इन्फेक्शन किंवा थ्रोट कंप्लेंट्स आहे. बेलेडोना हे कॉमनली औषध आहे. तुम्ही जे सांगितलंत ना, किंवा थ्रोट इन्फेक्शन आहे आणि फेस आता रेड झाला आहे, 104 ताप आहे, हेडेक आहे, थ्रॉबिंग कॅरोटिड्स आहेत वगैरे, ह्याला बेलेडोना इज द मेडिसिन आणि हेच प्रिस्क्राईब होतं युजुअली. दुसरं म्हणजे आता कुठली इंजुरी केस असेल किंवा पडले आणि आता काळा निळा झाला आहे हात, तर आपण यांना आर्निका देतो. आपण मग त्यांचं कॉन्स्टिट्यूशन काढत नाही. विल स्ट्रेट अवे गिव्ह देम आर्निका. असंच कोण आता धावता-धावता लिगामेंट स्प्रेन होतं, तर ह्या केसमध्ये रस्टॉक्स दिलं जातं. टेंडन्सना आम्ही रुटा देतो. असे इंजुरी मेडिसिन्स आर सर्टन. ह्याच्यासाठी मोठी केस लागत नाही, कारण ते मोठी केस देऊही शकत नाहीत. आता बऱ्याचदा ना बऱ्याच स्किन कंडिशन्स असतात ना, की ज्या क्रॉनिक असतात, म्हणजे एक्झिमा आहे, सोरायसिस आहे आणि मी बघते ते वर्षानुवर्ष होमिओपॅथी घेत असतात. तर असं का? म्हणजे त्याला ट्रीटमेंट नाही, की स्किन कंडिशन्सच या अशा आहेत? आय टेल यू विथ एन एक्झाम्पल. आपण आता एटोपिक एक्झिमाचं कसं आहे, होमिओपॅथीला इम्युनिटी म्हणून खूप पॉप्युलर केलं आहे. आता इम्युनिटीमध्ये 3 गोष्टी आपण बघू. एक तर लो इम्युनिटी, की सारखा सर्दी खोकला होतोय मुलाला. दुसरं म्हणजे ॲलर्जी, जी आपली हायपर सेन्सिटिव्हिटी, आणि तिसरे म्हणजे ऑटो इम्युनिटी. आपण ॲलर्जीची केस घेऊ आता. आता ही मुलगी माझ्याकडे येते म्हणजे 17, एटोपिक एक्झिमा आहे. तिचं सगळ्या फोल्ड्सला, म्हणजे रिस्ट फोल्ड, एल्बो, नेक, नीजच्या मागे इकडे सगळीकडे क्रॅक्स आहेत. मल्टिपल क्रॅक्स, मल्टिपल उझिंग आहे, रेडनेस आहे आणि स्किन जवळ-जवळ दिसतच नाही नॉर्मल तिकडे. आणि ही तिची कंडिशन आहे व्हेन शी वॉज 5 इयर्स ओल्ड. 5 ते आता ती माझ्याकडे आली आहे तेव्हापर्यंत. त्याच्या आधी तिला अस्थमा होता. त्यामुळे ती त्याची ट्रीटमेंट सुरू होती. असा अस्थमा बरा झाला, वन ॲलर्जी गॉट कन्व्हर्टेड टू अनदर ॲलर्जी. एटोपिक एक्झिमा झाला तिला. त्यामुळे त्या वर्षापासनं वय वर्ष 5 ते आत्तापर्यंत तिची स्किन अशी फ्लेअरअपमध्येच आहे. ती एवढे कपडे घालून बसायची. कारण स्किन कट्स असल्यामुळे वारा लागला तरी प्रॉब्लेम, ऊन लागला तरी प्रॉब्लेम, खाली खेळायला गेलं तर मडमुळे प्रॉब्लेम. ह्याच्यामध्ये एक केस इम्पॉर्टंट अशी असते, की ह्याही मुलांना इतकं सोशल आयसोलेशन होतं, कारण बाजूच्या बेंचवरचा माणूस यांच्या बसत नाही. त्या लहान मुलाला वाटतं अरे मला पण होईल. दे डोंट नो इट्स नॉट कंटेजियस. त्यामुळे ह्यांची आम्ही फुल केस घेतो, की हे युजुअली चिडचिडे असतात आणि ज्यांना हायपर सेन्सिटिव्हिटी होते ना, ते इमोशनली पण हायपर सेन्सिटिव्ह असतात. बॉडी मिरर्स द माइंड आपण जे म्हणतो. ह्यांना एवढं बोललं तरी एवढा त्रास होतो इमोशनली. जे औषध देतो तुम्ही म्हणता ना, स्वभाव बदलता का? स्वभाव बदलत नाही, पण जी एवढी सेन्सिटिव्हिटी होते ना, ती एवढी होते. ते सेन्सिटिव्ह त्याच गोष्टी राहतात, पण प्रमाणाच्या आत, प्रमाणाच्या बाहेर नाही. सो आपण यांची पूर्ण केस घेतली आणि तिला मी औषध दिलं. त्याच्यानंतर नाव इथे होमिओपॅथी वेगळी आहे.
तिच्याकडे एवढी मोठी फाईल होती. एवढी वर्ष तिने त्रास काढला म्हणजे. IgE लेवल्स तिची 12,000 होते आधी पहिल्यांदा आली तेव्हा. तिला औषध दिल्यानंतर फर्स्ट थिंग वी से इज आता हा पहिला महिना आहे औषधाचा. व्हॉट आय एक्सपेक्ट की आता कट्स नाही आले पाहिजेत. कारण ते डीपर प्रॉब्लेम आहे. सिफिलिटिक आहे हा प्रॉब्लेम. दुसरं म्हणजे आता एव्हरी वेदर चेंजला तुला जो त्रास होतो, नवीन कट्स येतात. तिला जरा कोणी टीचर ओरडली तरी नवीन कट्स येतात. सो सेन्सिटिव्ह की आता हे नाही झालं पाहिजे. डीप कट्स नाही आले पाहिजेत. सो इन द फर्स्ट मंथ डीप कट्स बंद झाले. म्हणजे आधीची स्किन हिलिंग झाली. आफ्टर 1 इयर तिची नॉर्मल स्किन यायला लागलेली, जिथे तिने बघितलीच नव्हती लहानपणीपासून. कारण फ्लेअरअप्स बंद झालेले. आणि नाव वी आर 3 इयर्स इंटू ट्रीटमेंट. आता तिला कुठलाही नवीन फ्लेअरअप नाही आहे. तिची नॉर्मल स्किन आहे. नॉट अ सिंगल कट. उजिंग पण कुठेही उजिंग पॅच नाही आहे. फक्त वेदर बदलतं तिला डोळ्याला थोडी इचिंग होते. कारण शी इज स्टील अ लिटल अलर्जिक. तर दिस इज द क्वालिटी ऑफ क्युअर. आता ह्याला लोकं म्हणतात अरे 3 वर्ष लागली होमिओपॅथी औषधांनी. पण प्रश्न आहे की नाव वी हॅव कम टू अ स्टेज जिकडे मी तिला सांगणार 6 महिने औषध बंद करा. बिकॉज तुझी ॲलर्जी आता तशी राहिली नाही. आम्ही कुठलंही औषध देत नाही जे ॲलर्जीला देर इज नो अँटी ॲलर्जी विथ अस. जी इम्युनिटी मॉडिफाय झाली आहे टू प्रोड्यूस ॲलर्जी ती परत मॉडिफाय होते टू बिकम अ नॉर्मल इम्युनिटी. त्यामुळे तिने आपण म्हणतो ना जे मुळापासून बरं करतो. तो प्रॉब्लेम वॉज विथ इम्युनिटी. वी वर्क ॲट द इम्युनिटी. इम्युन आता नॉर्मल देर इज नो हायपर सेन्सिटिव्हिटी. तिला ट्रीटमेंटची गरज नाही. पण या मुलीला पुढे जेव्हा स्ट्रेस होईल, काही झालं मोठा स्ट्रेस, तर परत शी स्टार्ट इचिंग. तोपर्यंत आमच्याकडे डेटाबेसमध्ये तिचं औषध आहे. आम्ही ते औषध दिलं, झालं. त्यामुळे होमिओपॅथीला जे स्लो सायन्स म्हटलं जातं दॅट इज म्हणजे मला नाही आवडत ते. कारण 3 वर्षात जर आपण ट्रीटमेंट बंद करतोय, जी 10 वर्ष चालू आहे आणि विथ दॅट ती त्या जगणार होती ना विथ ऑइंटमेंट्स आणि एव्हरीथिंग. तर आय थिंक वी आर नॉट दॅट स्लो. मग आता तुम्ही म्हणालात ना सिफिलिटिक. आमच्यासाठी ॲलोपॅथीमध्ये सिफिलिस हा एक वेगळा रोग आहे ना, तर सिफिलिटिक म्हणजे काय? हे सगळे टर्म्स जेव्हा कॉइन झालेत ना खूप आधी, तेव्हा हेच सगळे रोग होते. त्यामुळे आय विल टेल यू हाऊ इट हॅज गॉट कॉइन्ड. सिफिलिस जेव्हा होता ना, तेव्हा ज्या माणसाला सिफिलिस व्हायचा त्याच्यामध्ये सर्टन कॅरेक्टरिस्टिक व्हायचे. आणि हा जेव्हा जन्म द्यायचा पुढे म्हणजे लिनिएज इम्युनिटी इज मॉडिफाईड. विदाऊट दॅट डिझीज ते कॅरेक्टरिस्टिक मुलांमध्ये यायचे. म्हणजे कोणते सिफिलिटिकचे? सिफिलिटिक कॅरेक्टरिस्टिक म्हणजे युजली दे आर लीन थिन, फेस स्ट्रक्चर कट्स खूप हे असतात, त्यांचे दात सिरेटेड असतात, लवकर टीथ डिके होतात, मोठे आजार होतात, छोटे आजार होत नाहीत. असं दिस इज अ सिफिलिटिक ट्रेट. त्यामुळे ते म्हणतात की ह्या जनरेशनला सिफिलिस झाला नाही, बट इम्युनिटी हॅज गॉट मॉडिफाईड. आधी या जनरेशनमुळे कसं आहे वी पास मेमरी ऑल्सो ना टू द नेक्स्ट जनरेशन. आपल्याला जे आजार झाले त्याची मेमरी असते आपल्याकडे आणि वी पास दॅट ऑल्सो टू. त्यामुळे पुढच्या जनरेशनला आजार जात नाही, पण बॉडीने कसं डील केलं त्या आजाराबरोबर ही सगळी मेमरी जाते. आणखीन कुठले ट्रेट्स आहेत सिफिलिसचे? नाही मेंटल ट्रेट्स असतात. हे ॲग्रेसिव्ह असतात, डिस्ट्रक्टिव्ह असतात. म्हणजे दे कॅन डिस्ट्रॉय एनिथिंग. जी लहान मुलांना आम्ही कशा सोडून काढतो. आता सपोज आई सांगते ह्या खेळणं फेकून मारतो. होमिओपॅथी डॉक्टर विचारतो कोणावर मारतो, समोरच्यावर मारतो का आपटतो खाली. त्यांनी काय फरक पडतो? जेव्हा समोरच्या मारतो ही इज ट्राईंग टू इंजर, आणि जेव्हा तो खाली आपटतो ही इज ट्राईंग टू गेट अटेन्शन. एवढंच. आता हे दिसतंय की मला अटेन्शन हवं, हे दिसतंय की मला फरक नाही पडत तुला लागलं की नाही लागलं. ही सेन्सिटिव्हिटी तेवढं लहानपणी दिसते. म्हणून आम्ही लहानपणी बाबा कसा होता, किती डिस्ट्रक्टिव्ह होता, खिळणी तोडायचा का ठेवायचा यावरनं कळतं. रिव्हेंजफुल जे असतात ना ते लहानपणी असतात. ह्यांनी पेन्सिल तोडली म्हटल्यावर 3 दिवसानंतर जाऊन त्यांची पेन्सिल तोडतात किंवा हरवतात मुद्दाम लक्षात ठेवून. नॉर्मली लहान मुलं ह्यांनी दुसऱ्या दिवशी लक्षात पण नाही राहिलं पाहिजे ते इतके लहान आहेत. पण जे ठेवतात डोक्यात, जे खुनशी असतात ना, हे सिफिलिसचा सिम्पटम आहे, सिफिलिटिक मायाझमचा. ते लक्षात ठेवतात आणि पुढेही ते आयुष्यभर खुन्नस काढणारी माणसं असतात. तशी औषधं आम्ही त्यांना देतो की दिस इज आउट ऑफ प्रपोर्शन. एकाने आपण तोडली तर काय लगेच आपण थोडीच जाऊन तोडायला पाहिजे. दिस इज आउट ऑफ प्रपोर्शन. म्हणजे मायाझम प्रमाणे औषध असतात. आणखीन कुठले मायाझम आहेत? 3 मायाझम आहेत आमचे, सोरा, सायकॉटिक आणि सिफिलिक. आता हे सायकॉटिक इज नॉट PSY, इट इज SYC. सायकोस गोनोरिया होता ना, त्याच्यानंतर जो मायाझम डेव्हलप झाला तो होता सायकॉटिक मायाझम. आणि सोरा म्हणजे बेस इन्फ्लोमेशन. आता मी तुम्हाला ह्या मुलीची केस दिली ना एटॉपिक एक्झिमाची. जेव्हा आपण फक्त रेडनेस बघतो फॉर द सेम डे, हा रेडनेस इज सोरा, फर्स्ट इन्फ्लोमेशन. त्याच्यानंतर जेव्हा उजिंग सुरू होतं किंवा हे आउट ऑफ प्रपोर्शन किंवा स्केलिंग सुरू होतं दॅट इज सायकोसिस. डीप कट्स आर सिफिलिटिक. म्हणजे हे डिस्ट्रक्शनवर चाललं आहे आता. म्हणजे हे 3 मायाझम्स आहेत. आणि कॅन्सरस आणि ट्युबरक्युलस काय आहे? सिफिलिटिक डिस्ट्रक्टिव्ह मायाझम्स. कसं आहे, एका आजारावरून आपल्याला मायाझम कळतो. वेन यू से रुमेटॉइड आर्थरायटिस इट इज ऑटो इम्यून. तर स्वतःचीच बॉडी स्वतःला डिस्ट्रॉय करते, इज डिस्ट्रक्टिव्ह मायाझम स्ट्रेट असं.
सिफिलिटिक मायझम. वेन यू से कॉन इट इज इन्क्रीज प्रोडक्शन ऑफ सेल्स, सो दिस इज सायकोटिक मायझम. जेव्हा ते म्हणता युरेथ्रायटिस किंवा कंजंक्टिव्हायटिस, इट इज आयटिस. आयटिस म्हणजे सोरा, बेसिक इन्फ्लमेशन असं. सो आपण या मुलीला सांगितलं की पहिले तुझे कट जातील, मग तुझा रेडनेस जाईल. सो पहिला जे सिफिलिटिक मायझमचे सिम्पटम्स आहेत ते जातील, तोपर्यंत सिम्पल मायझम सिम्पटम्स राहतील, कारण इम्युनिटी हॅज टू गेट मॉडिफाईड. हा फक्त आजार बरं करण्याचं काम नाही आहे, हे इम्युनिटी मॉडिफिकेशनचं काम आहे. ही मुलगी 3 वर्षानंतर जेव्हा हिला देव न करो पण जेव्हा स्ट्रेस येईल तेव्हा तिला कट्स नाही आले पाहिजेत, तिला रेडनेस आलं पाहिजे, कारण इम्युनिटीचे जे गिअर आहेत तो आपण तिसऱ्या गिअरवरून पहिल्या गिअर आणून ठेवलं आहे. शी इज सेफ. आणि मग बाकीचे ट्रेट्स कसे ओळखायचे, म्हणजे कॅन्सरस आहे, ट्युबरक्युलस आहे? कारण आमच्या भाषेत तो ट्युबरक्युलोसिस आहे, पण तो तसं नाही तुमच्या भाषेत, किंवा म्हणजे ट्युबरक्युलस माणसाला ट्युबरक्युलोसिस होतो. युजली त्यांना होतो की त्यांच्या आधीच्या पिढीला झालेला असतो? आधीच्या वेळेला तो असतोच. आपल्या कंट्रीमध्ये एवढा रॅम्पंट आहे की कोणाला झालं नसेल हे अवघड आहे. आपण म्हणतो तसं, जर आपण लोकल ट्रेननी प्रवास केला आहे तर आपण बॅसेल्यावर शेक हँड तर केलाच आहे, पण सगळ्यांना होत नाही ना आजार. एका घरात जर एकाला झाला तर बाकीच्यांना होत नाही. मग त्याची इम्युनिटी तशी ऑल्टर्ड आहे की दॅट बॅसिलाय कुड कॉज अ डायग्नोसिस. त्यांच्यामध्ये डायग्नोसिस झालं पण सगळ्यांना मिळत नाही. असं तुम्ही बरेच वेळा बघाल, MDR डायग्नोस्ड आहे पण आजूबाजूला एकाला होतं, बाकीच्यांना होत नाही. का असं? इम्युनिटी वेगळी असते. मग ती कशावर ठरते? कॉन्स्टिट्यूशनवर इम्युनिटी. आणि कॅन्सरस? कॅन्सर हा आहे प्रोलॉंग स्ट्रेस. आम्ही जे बघितले आत्तापर्यंत, फॅमिली हिस्ट्री पॉझिटिव्ह असते, पण प्रोलॉंग स्ट्रेस जो असतो तो याला जबाबदार ठरतो. असे कुठले म्हणजे आजार म्हणा किंवा रोग आहेत की जे होमिओपॅथीने हमखास बरे होणारे आहेत? म्हणजे आता ॲलोपॅथीमध्ये आम्हाला माहिती आहे की ट्युबरक्युलोसिसला ही अशी अशी ट्रीटमेंट आहे, वर्षभराची ट्रीटमेंट द्यायची आणि त्यांनी बरं होतं. तर असे काही आहेत का की जे होणारच बरे? मायग्रेन हे कॉमनेस्ट एक्झाम्पल आहे, जे होतातच बरे. कारण मायग्रेन्समध्ये पण आम्ही तुम्हाला म्हटलं खूप स्पेसिफिक होतं. मायग्रेनचा ऑरा कसा सुरू होतो? आमच्याकडे औषधं भरपूर आहेत. तुम्हाला ओडर आल्यानंतर मायग्रेन सुरू होतो, का तुम्हाला मोबाईलचा ब्राईट लाईटनंतर ट्रिगर होतो, का तुम्ही झोप कमी झोपलात म्हणून तुम्हाला पित्त वाढून मायग्रेन सुरू होतं, का एक दिवस जेवण लेट केलं, ॲसिडिटी वाढली, मायग्रेन सुरू होतं. दिस इज युअर ट्रिगर फॉर द सेम डायग्नोसिस. मग आम्ही ते औषध देऊन पेशंटना बरं करतो. इट व्हेरी इंडिव्हिज्युअलिस्टिक. त्या मायग्रेन्समध्ये सुंदर रिझल्ट्स, किडनी स्टोन्समध्ये एक सर्टन लेवलपर्यंत अतिशय सुंदर रिझल्ट आहेत. तर माझ्याकडे एक पेशंट होते, 9 किडनी स्टोन होते त्यांना. त्यांच्याकडे एक फॅमिली मेंबर आजारी होता, एवढं त्याच्या केअरमध्ये होतं की पाणीच नाही प्यायलं. ते आले तेव्हा 9 स्टोन घेऊन आले. सो डॉक्टर त्यामुळे तुम्ही आता सर्जरी करा. त्या खूप घाबरतात सर्जरीला. त्या माझ्याकडे आल्या, म्हटलं मी तुम्हाला औषध देते, सर्जरी करायचं की नाही हा तुमचा चॉईस आहे, तुम्ही तुमच्या फॅमिलीला यात इन्व्हॉल्व करा, कारण 9 स्टोन्स आहेत. 1 महिन्यानंतर 4 स्टोन्स गेले होते, 3 महिन्यानंतर 8 स्टोन्स गेले होते. आणि मेन म्हणजे त्यांना कळलंही नाही पास केलं. कधी कधी कसे स्टोन जर हळूहळू तुटून गेला तर कळत नाही, कारण त्याचा साईज खूप छोटा होतो. कधी कधी आधी पास झाला ते नो दे आर पासिंग. ह्या केसमध्ये यांना कळलंही नाही कधी स्टोन पास झाले. एक 14 mm चा स्टोन आहे, तो राहिला आहे कारण तो मोठा आहे, बाकी एव्हरीथिंग इज डन असं. तर ह्या केसमध्ये खूप चांगले रिझल्ट्स आहेत. थायरॉइड इश्यूजमध्ये चांगले रिझल्ट येतात होमिओपॅथीला, कारण थायरॉइड बेसिकली युजली स्ट्रेसनंतरच स्टार्ट होतं. दुसरं म्हणजे मेनोपॉझल कंप्लेंट ज्या आहेत, तेच विचारायचं होतं. हो, त्याच्यामध्ये सुंदर आहेत. कसं आहे, मेनोपॉजमध्ये इन दॅट फेज काहींना मेमरी लॉस जास्ती असतो, काहींना निद्रानाश जास्ती असतो, काहींना हॉट फ्लशिंगचे जास्ती, काहींना इट इज मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम. सम पीपल हॅव डिप्रेशन ऑल्सो. डिप्रेशन पण खूप कॉमन आहे त्या एजला. आणि अँक्झायटी, कॉन्फिडन्स लॉस होतो सडन. कुठलं औषध देता मग? बरीच औषधं आहेत. 1, 2, 3 आय गिव्ह यू एन एक्झाम्पल. सो आमच्याकडे ही लेडी येत होत्या, यांना मेनोपॉजमध्ये 2 गोष्टी मी बघितल्यात. एक तर जॉईंट पेन जे सुरू होतात ते, आणि ब्लड प्रेशर. तर हे सांगितलं नाही तरी मी प्रोब करते, कारण इट इज अ व्हेरी ही लेबाईल स्टेट असते. ह्या नवीन नवीन आजार वर येणार असतात डिपेंडिंग ऑन द स्ट्रेस. तर ह्या शी वॉज त्या एकदम म्हणजे काय म्हणतो कॅल्क्युलेटिव्ह होत्या, आणि सडनली मेन्सेस पुढे मागे व्हायला लागलेल्या. त्यांना छोटे छोटे काम करताना भीती वाटायची. मी बिल्डिंग क्रॉस करताना घाबरते, अरे ही बिल्डिंग माझ्यावर पडेल तर नाही. मी प्रत्येक गोष्टीत विचार करते, परत येऊन लॉक चेक करायचा घर गेलं सोडल्यावर की झालं आहे की नाही बंद. आणि मला कुठल्याही दुकानदाराशी बोलताना, जे मी रोज इतके वर्षानुवर्ष करते, असं वाटतं अरे मला बोलता येईल की नाही, मी बोलू शकेन की नाही. त्याच्याबरोबर त्यांना असं व्हायचं, आणि शी हॅड टू युजली रन. त्यांना डायरिया व्हायचा त्याच्याबरोबर. आता हे मेनोपॉजमध्ये हे सिम्पटम प्रॉमिनंट झालेलं. त्यात मेमरी लॉस पण होता, की मी जाते, मी 4 गोष्टी करते आणि बाकीची 2 विसरते आणि तिकडे विसरून येते. तर हे नवीन सुरू झालं आहे, माझी झोप पण गेली आहे. आता ह्या केसमध्ये आपण बघतो की मेनोपॉज जो सुरू झाला आहे, पेरीमेनोपॉज ॲज अ सेट, तिथे अँक्झायटी खूप वर आली आहे.
ओव्हरवेल्मिंग अँक्झायटी. त्यांना नॉर्मल कामं करायला जमत नाही आहेत. आता हे किती बेसिक आहे, आपण वाण्याकडे जाऊन सामान आणतो. तेही त्यांना जमत नाही की मी बोलणार कशी? तर हे असं जिटरी होतात बरेच वेळेला. ह्या केसेसमध्ये अर्जेंटम नायट्रियमसारखी औषधं चांगली कामं करतात. हे अँक्झायटीची औषधं आहेत. IBSमध्ये ही औषधं चांगली कामं करतात. हल्ली IBS बऱ्याच जणांना खूप असतं ना? जणांना. हो. आणि IBSचा प्रॉब्लेम असा आहे की होमिओपॅथीमध्ये याला सुंदर रिझल्ट्स येतात. ऑल द रिपोर्ट्स कम नॉर्मल. त्यामुळे पेशंट पण हताश असतो. आता रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत. आम्ही बेसन काढलं, ही डाळ काढली, ते डाळ, म्हणजे शेवटी त्यांच्याकडे खाताना असा विचार करून सगळ्यांना वेट लॉस होतो. कारण खायचं काय या भीतीने ते खात नाहीत. वेट लॉस घेऊन प्लस देअर इज डायरिया, म्हणून एनर्जी लॉस, वेट लॉस, हिमोग्लोबिन कमी सगळं. फक्त खायची भीती आहे म्हणून. अशा वेळेला 99% यांना अँक्शियस औषधच द्यावं लागतं. कारण इथे जास्त विचार झाले की इंटेस्टाईन मूव्ह होतात. एकदा हे शांत केलं की इंटेस्टाईन शांत. आणि आमची ब्युटी होमिओपॅथीची अशी आहे की हे शांत करताना पेशंटला झोप येत नाही. म्हणजे आपण नाही म्हटलं की तुम्ही आता औषध द्या अँटी अँक्झायटी आणि ते झोपणार, तसं काही होत नाही. फक्त ते इमोशन हील होतं आणि दे कोप अप नाईसली. पण बऱ्याचदा आपण आता म्हणतो ना की अनुवंशिक असतात रोग. तर जीन्स तर आपण चेंज नाही करू शकत ना. तर अशा वेळेला कुठल्या कुठल्या अनुवंशिक रोगांमध्ये होमिओपॅथीनी चांगल्या प्रकारे उपचार होतात? बघा, जीन्स चेंज नाही होऊ शकत. पण वय वर्ष 40 म्हणतो तोपर्यंत आजार पण नव्हता ना. जीन्स तर तिकडे होत्या ना, पण आजार झाला नव्हता. तर मग असं काय झालं ज्याच्यामुळे ती जीन ॲक्टिव्हेट झाली किंवा आता हा टाईम आला किंवा आता हे सिम्प्टम, आजार तर आधीपासून, जीन तर आधीपासूनच होती. त्यामुळे आम्ही हिस्ट्री घेऊन तसं औषध देतो. मी तुम्हाला अँकलोजिंग स्पॉन्डिलायटिस म्हटलं, रुमॅटॉइड आर्थरायटिस, सिंपल लायकन प्लेनस, हे सगळे आपले ऑटोइम्यून आजार आहेत. फॅमिली हिस्ट्री याला पॉझिटिव्ह असते. पण आपलं औषध घेतल्यानंतर जे फरक असा पडतो की जे डिफॉर्मिटीचं प्रोग्रेशन रेट आहे ते कमी होतं. आता कॅन आय गिव्ह अ एक्झाम्पल. माझ्याकडे 40 वर्षाची फिमेल आलेली. 22 वर्षाला शी वॉज HLA-B पॉझिटिव्ह डायग्नोस्ड आणि बाय द टाईम मोठी फाईल घेऊन आलेल्या. आणि नेक स्टिफनेस होता, लोअर बॅक स्टिफनेस होता, नीला स्टिफ होते आणि शी वॉज बेड रिडन. तर मग म्हणजे फक्त त्या टॉयलेटला जायच्या एवढंच, बाकी सगळं फॅमिली करायच्या. मग आम्ही त्यांची लाँग केस घेतली. त्यामुळे तेव्हा सुरू झाला. पण आता मी काय फिजिओथेरपी आणि जेव्हा लागतील ते औषधं आम्हाला सांगितले, याच्यात काही रिझल्ट, देअर इज नथिंग मच टू डू इन अँकलोजिंग स्पॉन्डिलायटिस. मग आम्ही त्यांचं चाइल्डहूड बघितलं, त्यांना ग्रीफ कुठला आहे बघितलं जेव्हा तो आजार सुरू झाला. आणि जेव्हा त्याचं प्रोग्रेशन फास्ट झालं, किंवा आत्तापर्यंत एवढेसे जॉईंट इन्व्हॉल्व होते, पण ह्या वर्षीनंतर आफ्टर 2018 असं फास्ट प्रोग्रेशन झालं, हा पण जॉईंट, तो पण जॉईंट. मग आम्ही तिकडे जाऊन विचारलं की बाबा काय झालं. मग त्यांनी आम्हाला डिटेल केस दिली. त्यांची सख्खी बहीण एक्सपायर झालेली तेव्हा, आणि त्या शॉकमध्ये आईसुद्धा एक्सपायर झाली. सडन हे जे बॅक टू बॅक शॉक झाले. कसं आहे, ह्या इमोशन्समुळे ना इम्युनिटी ड्रॉप होते. आपली जी प्रतिकारशक्ती असते ती ड्रॉप होते आणि जे आजार असतात त्यांचा वेग वाढतो. त्यामुळे हे इमोशन्स जे व्हॅक्यूम तयार करणार आहेत, आपण जी पोकळी म्हणतो, हे इमोशन्स आमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे प्रिस्क्राईब करायला. मी त्यांना प्रिस्क्राईब केलं आणि पहिलं एवढंच सांगितलं की आधी तुमचं जिकडे मॅक्सिमम स्टिफनेस आहे तो कमी होईल. ह्यांच्या केसमध्ये परत ग्रीफ होतं म्हणून नॅट्रम्यूर औषध आलेलं पहिलं, तर ह्यांना आम्ही दिलं आधी. पहिल्यांदी त्या म्हणाल्या मी फक्त घरात वावरायला सुरू केलं, मी अजून कुकिंग वगैरे एका महिन्यात नाही सुरू केलं. आफ्टर 3 मंथ्स त्यांचं गुडघ्याची स्वेलिंग गेलेली, अँकलची गेलेली, शोल्डर्सची गेलेली, आणि 6 महिन्यानंतर त्या नॉर्मल होत्या, घरी फिरत चालत होत्या. मी म्हटलं मग तुम्ही तुमचा जॉब आता जॉईन करा. मांडी घालून बसायला लागले ते 1 वर्षानंतर. मग शी वेंट बॅक टू हर वर्क. आणि असं म्हटलं तर आता शी इज स्टील HLA-B पॉझिटिव्ह 7, बरोबर आहे. अँकलोजिंग स्पॉन्डिलायटिस आजही त्यांच्यावर अप्लाय होतो हा डायग्नोसिस. पण ते सगळं करतायत आज, जस्ट लाईक यू अँड मी. पण मग इमोशन हील केली म्हणजे काय? म्हणजे तेव्हा जुन्या कुठल्यातरी इन्सिडन्समध्ये ती प्रोसेस झाली नव्हती का? मग हील केली म्हणजे नक्की काय होतं? म्हणजे आज दुःख, जर ती वेदना एवढी आहे ना, की ते पेंट अप ग्रीफ आपण ज्याला म्हणतो, की बाबा ते बॉटल्ड आहे, त्याला काही वे नाही मिळालं. कसं वे मिळणार? एक तर काउन्सिलिंग घ्यावं लागेल, एक तर कथार्सिस कुठल्यातरी दुसऱ्या वेनी करावं लागेल, ज्याने तुमचं मन हलकं होईल. हे असे धक्के असतात की यातनं तुम्ही सावरणार कसे? तुमची स्वभाव बदलतो. तुम्ही जर एक नॉर्मल स्वभाव असेल तुमचा आणि सडनली तुम्हाला बिट्रेयल फेस झालं, की सडनली आपण बदलतो. कधी-कधी लोकं बिटर होतात, की माझ्यावर वाईट झालं, आता मी असा बदललो आणि आता मी काही लोकांशी जास्ती अटॅच होत नाही, असं. तर हे जे असतात त्यांना हील करणं खूप इम्पॉर्टंट असतं, पण ते युजुअली होत नाही. आता कसं आहे, प्रत्येकाला अँकलोजिंग स्पॉन्डिलायटिस होईल असं नाही, पण ऑलरेडी होता. त्यामुळे त्या धक्क्यामुळे त्याचा स्पीड वाढला होता. ते जर नसतं झालं तर एज 40 त्या बेडरिडन नसत्या. प्रॉब्ली त्या बेडरिडन नसत्या एज 60, विच वॉज एक्सपेक्टेड, कारण स्लो प्रोग्रेशन होतं डिझीजचं. पण असं बॅक टू बॅक गोष्टी झाल्यामुळे फास्ट डिझीज प्रोग्रेशन झालं. आता आपण मगाशी अनुवंशिक म्हणालो, तर डायबिटीस
तर जसं म्हटलं तसं 40व्या वर्षापर्यंत दिसणार पण नाही. पण जर लाईफस्टाईल बदलली तर मात्र तर हल्ली आपण अगदी लहान वयात पण प्री डायबेटिक आणि डायबेटिक बघतोच ना. मग अशा प्रकारचे जे केसेस येतात का डायबिटीज म्हणा किंवा एखाद्या हॉर्मोनल डिस्टर्बन्सच्या? हॉर्मोनल डिस्टर्बन्समध्ये थायरॉईड आणि पीसीओडी आमच्याकडे कॉमनेस्ट आहेत आणि दोघांनाही चांगले रिझल्ट मिळतात. पण पीसीओडी केसेसना आय मेक इट अ पॉईंट की जर तुम्ही एक्सरसाइज करणार असाल आणि चांगलं डाएट करणार असाल तरच ट्रीटमेंट घ्या. कारण फक्त औषधांनी हे कामं होणारं नाही आहे. त्यांचं आम्हाला सहकार्य लागतं पीसीओडी केसेसमध्ये. सेम फॉर डायबिटीज. कसं आहे, कोविडनंतर हा एक जंप आला डायबिटीजमध्ये. आम्ही बघितलं यंगमध्ये बसून खायची सवय झाली आहे. मी आज वय बघते ना, वय असतं 15 आणि वजन असतं 60. तर 15 वर्षी माझं वजन होतं 42 किंवा 38. म्हणजे डायबिटीज होईलच कुठून? आम्ही तर खेळतच असायचो. ही मुलं खेळतच नाहीत. त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे, की आता मी ओबेसिटी लवकर बघतेय, की हे खेळत नाहीत, हे मोबाईलमध्ये असतात, हे अभ्यास करत असतात आणि म्हणून डायबिटीज. आता ह्यांना औषध देऊन काय उपयोग आहे? जर आज औषध दिलं आणि ब्लड शुगर कमी आले, की तर दे विल नॉट गो टू अ गुड लाईफस्टाईल. अशा केस मी औषध देतच नाही. मी तर सांगते तुम्ही एक क्लास लावा. आई-वडिलांना सांगते तुम्ही एक चांगला खेळण्याचा क्लास लावा आणि त्यांना खाली खेळू द्या. बाकी सगळं राहू द्या. औषध नको. पण या मुलांमध्ये म्हणजे एक बेसिक प्रश्न आहे, की ठीक आहे त्यांची लाईफस्टाईल हे आहे अशी. पण जर एखाद्या मुलामध्ये किंवा मुलीमध्ये लिथार्जी आहे, की नाहीच आतून वाटत आहे काही करावंसं. मग अशा वेळेला मला नाही वाटत ॲलोपॅथीमध्ये असं काही आहे औषध, की एनर्जी वाईज तुमची एनर्जी वाढेल. तर होमिओपॅथीमध्ये असं औषध आहे का? की ड्राईव्हच नाही आहे जर मला आतून? अशी लोकं असतात बरीच जे आपण काय म्हणतो खेळाडू नसतात. पण मग हे आर्टिस्ट असतात किंवा हे जास्ती वाचतात किंवा कविता करतात किंवा दे आर ड्रॉइंग किंवा दे आर डूइंग समथिंग त्या एजमध्ये. अशा केसमध्ये आम्ही ते एन्करेज करतो आणि मग होमवर्क कसा करतात, तसे एक स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी जॉइन करायला लावतो की बाबा नाही आवडत ना तरीही करायचं. शरीराला चालना पाहिजे. कारण फिजिकल एक्झर्शनचे जे फायदे आहेत ते खूप जास्ती आहेत. आपण त्यावर मिस आउट नाही करू शकत. ते तर झालं बाहेर प्रॅक्टिकल काय करायचं. पण एखादा म्हणाला नाही मला करावंसं वाटत आहे. त्याचा कुठेतरी उगम असेलच ना. मग अशा वेळेला तो रूट बघून तुम्ही होमिओपॅथी ट्रीटमेंट देता का? आधी जर मुलगा खेळकर असेल आणि सडनली बदलला असेल तर नक्कीच होतं याचं काम. आणि कधीच त्याला काही नसेलच आयुष्यात ध्येय तर नाही होत युजुअली. तर आपल्याकडे काही ट्रीटमेंट नसते. नाही. म्हणजे तो स्वभाव आहे, की एका जागी बसायचं आणि ड्रॉइंग काढायचं. ह्याला तुम्ही खेळाडू नाही बनवू शकत. अगदी खेळाडू नाही पण काहीतरी आयुष्यात करायचंय असं काही एनर्जी नाही, ड्राईव्ह नाही, गोल नाही. ह्यांचं करतो काम. काय करता? आपण बेसिकली आता ह्यालाही सिम्प्टम्स आहेत, की एन्युई म्हणजे बोर्डम ऑफ लाईफ किंवा boredom. आयुष्याला कंटाळले. हे सिम्प्टम्स आहेत बेसिकली. औषधांनी हे प्रोड्यूस केलेले सिम्प्टम्स आहेत आमच्यामध्ये. त्यामुळे आम्ही ती औषधं सिलेक्ट करतो. अगेन म्हणून आमचं ते थर्मल्स, थर्स्ट, स्वेटिंग, स्टूल, युरिन एवढे सगळे काउंट होतं. कारण हा एक सिम्प्टम आहे आणि बाकी सिम्प्टम जिक्सॉ पझल आमचं कंप्लीट होतं. ही एक कॉन्स्टिट्यूशन आहे जिला काही मोटिवेशन नाही, ज्याला काही ड्राईव्ह नाही. सो बेसिकली दे आर अ व्हेरी डिप्रेसिव्ह कॉन्स्टिट्यूशन. ह्यांना औषधं पण तशीच मिळतात. आता मगाशी आपण म्हटलं नक्सोमिका, अँग्री, एनर्जेटिक हे औषध आम्ही विचारसुद्धा नाही करणार. आम्ही एक लेझी औषध विचार करू, ज्याला आयुष्यात काही ध्येयच नाही. त्याचं काय करायचं? आम्ही तशी औषधं असतात ना आमच्याकडे. वी हॅव मेडिसिन विच आर एक्झॉल्टेड म्हणजे त्यांचं हाय फंक्शन, काहींची एकदम लो फंक्शन असतात. अशा ही जी तुम्ही केस सांगताय नो ड्राईव्ह, काही करायचं वाटत नाही, हे कॅल्केरिया पिक्चर आहे बऱ्यापैकी. कॅल्केरिया. की व्हेरी लेझी. ते एका जागी त्यांना हलवायला लागतं. अरे आता झालं खूप वेळ, 40 मिनिटं बसले, आता उठा दुसरीकडे जाऊन बसा असं. मग त्यांना कॅल्केरियाच द्यायचं. नाही. कॅल्केरियामध्ये पण 3 सॉल्ट्स, कॅल्केरिया कार्ब आहे, कॅल्केरिया सल्फ आहे, कॅल्केरिया सिलिकाटा आहे, असे बरीच औषधं आहेत. आणि दुसरं कॅल्केरिया नाही. तुम्ही जर लेझी हे टाकलं रुब्रिक, कमीत कमी 10-12 औषधं येतील. म्हणून आम्हाला ते बाकीचे लागतात. आता कॅल्केरिया कार्ब जेव्हा आपण म्हणतो त्यांना थंडी सहन होत नाही. पण जेव्हा आपण कॅल्केरिया सल्फ म्हणतो तेव्हा यांना गरमी सहन होत नाही. आता या दोघांमधला फरक असा आहे की कॅल्केरिया सल्फमध्ये सप्युरेशन्स कॉमन असतात. म्हणून विचार तुम्हाला इन्फेक्शन होतात का? ह्यांना जेव्हा स्किनला त्रास होतो त्याची नॅचरल हिलिंग कधीच होत नाही. ह्यांना नेहमी पसच होतं. ह्यांना मॉस्किटो बाईट झाला किंवा पिंपल आला की त्यात पस येतोच. दिस इज अ कॅल्केरिया सेल्फ कॉन्स्टिट्यूशन. कॅल्केरिया कार्ब इज डिफरंट. कॅल्केरिया कार्बला थंडी खूप वाजते आणि ते कॉन्स्टिपेटेड असतात युज्युअली आणि व्हेरी डल. तर हे कॅल्केरिया सॉल्ट्समध्ये पण फरक आहे. त्यामुळे मग आम्ही ते पिकअप करू म्हणून अख्खी हिस्ट्री लागते का फक्त लेझी आहेत त्यात पण 12 औषधं आहेत. मग बाकीच्या ह्याच्यात आम्ही डिफरन्स करतो किंवा कोणाला थंडी वाजते तर कोणाला कमी पाणी लागतं, कोणाला कॉन्स्टिपेशनची टेंडन्सी आहे, असं कोणाला ड्रीम्समध्ये फक्त साप दिसत आहेत. हे सगळं एका लाईनमध्ये करून औषध देतो. असेही कॉन्स्टिट्यूशन ड्रीममध्ये रोज साप दिसतात, घाबरून उठतात. हो, मग काय करायचं? औषध आहेत आमच्याकडे त्याच्यासाठी. म्हणजे ड्रीम प्रमाणे पण ड्रीम्स ऑफ औषध आहे. स्नेक्स. हां, जसं ड्रीम आहे तेच त्याच्यामुळे पण डायग्नोसिस होतं. कसं आहे ते डिस्टर्ब होते ना त्यांना, झोपता येत नाही त्यांना. रोज रात्री साप दिसतात आणि उठतात आणि मग रडतात. काय औषध आहे? बरीच औषधं आहेत. 1-2 त्यातली मी सांगू, एक लॅकेसिस आहे, एक लॅक्कानाइन आहे. औषधं भरपूर आहेत आमच्याकडे. म्हणून आम्हाला हिस्ट्री पण भरपूर घ्यावी लागते टू कम टू द राईट मेडिसिन. आता मगाशी आपण बोर्डमचं बोललो तर हल्लीची मुलं ना काय करायला नाही, बोर आहेत म्हणून मग ती मोबाईलवर बसतात, त्यांना अडिक्शन होतं
आणि बाकीची पण त्यांना होतात. म्हणजे अल्कोहोल आहे, स्मोकिंग आहे, ड्रग्ज आहेत. मग अशा काही केसेस येतात का? भरपूर केसेस येतो. काय करता मग? अनफॉर्च्युनेटली मिडल क्लासमध्ये या केसेस वाढलेल्या आहेत आता. बरं. म्हणजे आय ऑल्वेज बिलीव्ह मिडल क्लास इज द क्लास जे आपल्या कंट्रीचा बॅकबोन आहे. आणि याच क्लासमध्ये आज आपल्याला डिप्रेशन आणि ॲडिक्शनचे केसेस जास्ती दिसत आहेत. सो बेसिकली म्हटलं तसं मी पूर्ण हिस्ट्री घेते आणि हे युजली सायकियाट्रिकमध्ये असतातच. कारण आमच्याकडे पोहोचेपर्यंत बरेच वेळेला असं होतं की सायकोलॉजिस्ट तरी, सायकियाट्रिस्ट तरी, कारण त्यांना हे माहितीच नसतं होमिओपॅथीमध्ये काम होतं. मग हळूहळू ते कन्फाईड करतात की नाही मी स्मोक पण करते किंवा मी आजकाल मुलींमध्ये प्रमाण जास्ती आहे किंवा ड्रिंक पण करते. मग आम्ही विचारतो किती? किंवा दिवसाला 6 सिगारेट. म्हटलं ठीक आहे, 1 सिगारेट जर स्मोक नाही केली तर काय होतं? नाही मग माझं डोकं दुखतं, मला चक्कर येते. मग ते सिम्प्टम नोट डाऊन करतो आम्ही. तुम्ही जे सिम्प्टमॅटॉलॉजी म्हणता ना, जे कॉन्स्टिट्यूशनल नाही आहे, ते हे आहे. ही कॉन्स्टिट्यूशन तर सुरू आहे, पण हा ड्रग विथड्रॉल आहे. हा त्याच्या कॉन्स्टिट्यूशनचा संबंधच नाही आहे. जेव्हा ते निकोटीन घेत नाही, तेव्हा तिला जो सिम्प्टम येतो, तोही दुसऱ्या पेशंटपासून वेगळा आहे. कारण काहींना मळमळतं, काहींना चक्कर येते, काहींना डोकं दुखतं, काहींना झोप येते, जर त्यावेळेला ती सिगारेट नाही घेतली तर. तर हे सिम्प्टम कॅच करतो, कारण त्या सिम्प्टमला बीट करायला ते सिगारेट घेणार आहेत. बरोबर आहे. जर मी सपोज त्यांना कोणाला सवय 6वी सिगारेट, ती नाही घेतली तर मला भूकच लागत नाही आणि व्हॉमिटिंग सुरू होते. मग आय विल फाइंड अ मेडिसिन जिकडे ॲपेटाईट लो आहे आणि व्हॉमिटिंग आहे. मग मी तिला म्हणते, "ठीक आहे, तू ह्या वेळेला ना 1 सिगारेट कमी कर, 6ची 5 कर आणि त्यावेळेला हे औषध घे. मग तुला हे सिम्प्टम नाही येणार, पण सिगारेट अव्हॉइड कर." मग त्या औषधाने सिम्प्टम कमी होतात. सिम्प्टम कमी होतात. मग ते दे कॅन कसं त्यांची विल पॉवर तर लागतेच ना, सवय लागली म्हणून. पण सिम्प्टममुळे जे विवश होऊन घेतात, की जाऊ दे आता, त्रास होतो घेऊनच टाकते, ते नाही होत. मग या पहिल्या महिन्यात आम्ही 6चे 5 करतो. मग 3 महिन्यांनी 5चे 4. मग त्यांनाही कॉन्फिडन्स होतो, की नाही, नाही, वी कॅन होल्ड अप. कारण एक कसं असतं, व्हेन दे स्टार्ट स्मोकिंग ना, त्यांना वाटतं आपण स्मोक करतोय. थोड्या वेळाने ते रिअलाईज स्मोक नाही केली तर आपल्याला जमत नाही आहे. मग इट बिकम्स अ कंपल्शन आणि त्यातनं त्यांनाही बाहेर पडायचं असतं. पण त्यांचा इगो असतो, की मला सवय नाही लागली, आय लाईक इट. कोण सांगेल मला सवय लागल्यानंतर मी लाचार झालोय? कोण नाही सांगू शकत. पण डॉक्टर्स केसमध्ये सांगतात, की मी ट्राय केलं डॉक्टर, पण असं-असं झालं. मग अशा केसमध्ये आम्ही सिम्प्टम पिकअप करतो, की बाबा काय होतं? इफ यू ट्राय टू लिव्ह काय होतं? नाही मी 2 महिने सोडलेली, मग परत सुरू झाली. कशामुळे सुरू झाली? की नाही मग मला भूक यायची बंद झाली, माझा वेट लॉस झाला वगैरे, वगैरे. मग मी तो सिम्प्टम टॅप करतो आणि एक-एक कमी करत आणतो. सो कॉन्स्टिट्यूशन वर्क्स देअर कुठे? की बाबा तुमच्या लाईफमध्ये झालं ज्यामुळे तुम्ही यू प्लंज इन डिप्रेशन. ते तर असतंच ना आणि हे कसं आहे ते त्यांचं कॉन्स्टिट्यूशनल आणि हा विथड्रॉल सिम्प्टम. म्हणजे ॲडिक्टिव्ह पर्सनॅलिटी असतात त्यांना त्यांचं ते डिप्रेसिव्ह पण असतात. डिप्रेशन कसं असतं, आता आय एम डिप्रेस्ड. आता मला हे सगळं डिस्ट्रॅक्शन्स म्हणून सुरू होतात, की जाऊ दे लो वाटतंय ना. फ्रेंड्स सांगतात, "एक सिगारेट पी बरं वाटेल, एक ड्रिंक घे बरं वाटेल." हे जे बरे वाटेल म्हणून सुरू होतं ना, त्याची सवय इथे लागते आणि मग त्यांना बरं वाटत असतं, पण ते इथे सवय म्हणून घेत असतात. आता बाहेर पडलं तर मग आणखीन लो वाटतं, तर हे जाऊ दे आपण घेऊ. त्याच्यानंतर फिजिकल सिम्प्टम येतात. अल्कोहॉलिक्सनं कॉमन आहे वेट गेन नंतर. हळू-हळू झाल्यानंतर त्यांना बाकीचे प्रॉब्लेम्स पण यायला लागतात. एंडोक्राइनल इश्यूज मुलींमध्ये लवकर येतात, हार्मोनल प्रॉब्लेम्स जर इफ दे आर टेकिंग अल्कोहॉल रेग्युलरली. त्यामुळे त्यांनाही कळलं आता हे कट डाऊन करायची वेळ आली. पण कट डाऊन केलं तर मग जमत नाही कारण बॉडी कधी-कधी थरथरतात, कधी नॉशिया होतो, कधी हेडेक होतो. आता 2 म्हणजे असे काही गैरसमज असतात होमिओपॅथीचे, की एकदा सुरू केली, की बरेच वर्ष घ्यायला लागते. हा एक मोठा गैरसमज आहे. तर असं आहे का? अजिबात नाही. इट डिपेंड्स ऑन द डायग्नोसिस. आता सपोज थायरॉईड लेव्हलसाठी कोणी आले, पहिले आम्ही 1-1.5 तासाची हिस्ट्री घेतो, फुल हिस्ट्री आणि मग आम्ही एव्हरी 6th वीक किंवा 3rd मंथ जसं स्टार्टिंगला मी 6 वीक्सनी रिपोर्ट्स करून घेते. एकदा नॉर्मल रेंजमध्ये आलं, की आम्ही सांगतो ट्रीटमेंट बंद करा. पण होतं कसं, ज्यांनी हे बघितलंय ना, ते प्रत्येक सर्दी खोकल्याला येतात मग, की सर्दी झाली औषध आहे का? आज खाली पडलो, ब्रूज झाली औषध आहे का? हो, त्यामुळे यांची ट्रीटमेंट चालू राहते. कारण मग द होमिओपॅथिक डॉक्टर बिकम्स द फिजिशियन. अशा केसेसमध्ये त्या डॉक्टरकडे ते पहिले जातात म्हणून सारखे येत असतात. पण त्या डायग्नोसिससाठी फार काळ नाही यावं लागत. आणि होमिओपॅथी म्हणजे स्टिरॉइड्स असा एक गैरसमज आहे. ह्याचं उत्तर ॲक्चुअली मी खूप फर्मली देते, की जे काम स्टिरॉइड्सनी होऊ शकतं, ते तुमच्या आधीच डॉक्टरनी केलं असतं. जर त्यांनी स्टिरॉइड देऊन काम नाही झालं, तर मी एवढूशा वेळेस स्टिरॉइड देऊन काय करणार? फर्स्ट थिंग्स फर्स्ट, मी किंवा कोणी होमिओपॅथिक डॉक्टर. दुसरं म्हणजे स्टिरॉइड्सनी चव बदलून ते कडू होते. आमचं औषध कधी कडू नसतं. तिसरं म्हणजे हे जे अफवा पसरली ना, ती कुठून आली, की कसं आहे तुम्ही एक झाडाचं पान तोडा, त्याच्यामध्ये प्लांट स्टिरॉइड असतात. आपल्या शरीरात आपले नॅचरल स्टिरॉइड्स असतात. जसं तुम्ही केन शुगर घेतलं, गोट मिल्क घेतलं, ह्याच्यात ह्याचे स्टिरॉइड्स आहेत. तर त्यातनं जर तुम्ही औषध बनवलं, तर ते नॅचरल सबस्टन्स तर येणार ना. यू कांट कॉल इट अ आर्टिफिशियल स्टिरॉइड. हे नॅचरल आहेत. माझ्या बॉडीमध्ये स्टिरॉइड ते नॅचरल आहेत. आणि म्हटलं तसं, जर स्टिरॉइडनी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार, तर तुम्हाला होमिओपॅथिक डॉक्टरची गरजच नाही. ते आधीच द्यायला बसलेत.
वी आर नॉट लिगली अलाउड ना, पण लिगली अलाउड आहे ज्यांना ते देतील आणि बरं करतील, जर स्टिरॉइडचंच काम आहे तर. पण होमिओपॅथीमध्ये साईड इफेक्ट नाही आहेत. नाही, औषध बरोबर असेल तर. म्हणून आम्ही पेशंटना एन्करेज करत नाही जाऊन स्वतःची औषधं घ्यायला. कारण हा एवढा सगळा स्टडी करून आम्ही औषध देतो. अजिबात साईड इफेक्ट नाही आहेत. इंजुरी मेडिसिन्सला नाही, तुम्ही घेऊ शकता औषधं. पण जर औषध बरोबर असेल तर देअर इज नो साईड इफेक्ट. ठीक आहे. आता आता 1 तास हिस्ट्री आणि हे सगळं करून तुम्ही ते राईट औषधापर्यंत पोहोचेपर्यंत वेळ जाणार. पण हल्ली बरेचसे ॲप्स आहेत किंवा काही चेन्स असतात, की तुम्ही जायचं, तुम्ही सांगायची आणि तिथे बरेच डॉक्टर असतात किंवा ॲपवरनं सुद्धा हल्ली मिळतात. आपण त्याच्यावर सर्च टाकला की. मग ते किती ऑथेंटिक आहे? माझ्या पेशंट्सनी दाखवली मला ती ॲप. आम्ही सिम्प्टम टाकले, 12 औषधं आली. आणखीन सिम्प्टम टाकले, 4 औषधं आली. आता होतं कसं, फॉर अ नॉन डॉक्टर ह्यातलं कुठलं औषध घ्यायचं? काही औषध आम्ही रॅम्पंटली देत नाही. तर बाबा हे औषध घेतं, त्याचं रेप्युटेशन काय करायचं? ह्याची पोटेन्सी काय असली पाहिजे? हे एका डॉक्टरलाच माहिती असतं. कारण तुम्ही ते औषध जास्त घेतलं, त्या औषधाचे सिम्प्टम येणार आहेत तुम्हाला. त्यामुळे हे कधी थांबवायचं? हे पण कळलं पाहिजे. जे होमिओपॅथीमध्ये लोकांना कळत नाही. एवढे छोटे गोळे दिसतात ना. पण हे होमिओपॅथी हे एनर्जीवर काम करतं ना, एनर्जी. तर ते तुम्ही एकीकडे म्हणालात की ते सबकॉन्शियसवर करतं किंवा जुन्या ट्रॉमावर करतं, हील करतं आणि एकीकडे एनर्जीवर पण काम करतं. तर ह्या सगळ्याचा कसा मेळ साधतं ते? सपोज आता मी म्हटलं तसं एक डायनॅमिक चेअरफुल पर्सनॅलिटी म्हणजे हाय एनर्जी आहे. एक सडन इव्हेंट होतो आणि एकदम लो होतात. आता ही एनर्जी शिफ्ट आपल्याला माणसाकडे बघूनच दिसते. अरे एवढं उदास बसले, नेहमीच होतो एवढं खुश असतो. दिस इज अ एनर्जी शिफ्ट. ही झाली आहे कशामुळे? सडन ग्रीफमुळे. तो द सडन ग्रीफमुळे हाय डायनॅमिक पर्सन हॅज बिकम अ लो डायनॅमिक पर्सन. एनर्जी शिफ्ट. मग कुठलं इमोशन हील केलं पाहिजे? ग्रीफ हे हील केलं पाहिजे. कुठल्याही कॉन्स्टिट्यूशनमध्ये ज्याला गोड खूप आवडतं, ज्याला थंडी खूप वाजते, ज्याला तहान कमी लागते आणि कॉन्स्टिपेटेड आहे. ह्या केसमध्ये हील केल्यानंतर ते परत पहिल्यासारखे होतात. सो आपण एनर्जी हिलिंग केली, डायरेक्ट एनर्जीवर नाही. कशामुळे ती डाऊन झाली हे कारण शोधून तिकडे औषध द्यायचं. बाकी सगळं आपल्या पण होतं. म्हणून आम्ही म्हणतो आम्ही मुळामध्ये पाणी घालतो. प्रत्येक फांदीला पाणी लावायला लागत नाही. तुम्ही एकदा तिकडे हे केलं की व्हॉटेव्हर आय स्टार्टेड आफ्टर दॅट एपिसोड सगळं करेक्ट होतं. मग ते एनर्जी करेक्शन असेल, डायग्नोसिसचं करेक्शन असेल, ड्रीम्सचं करेक्शन असेल, कुठलंही. कारण सुरुवात तिथे झाली आहे. म्हणून बरेच वेळा एक पेशंट होते माझ्या, त्यांनी मला एक्झिमासाठी केस दिलेली. 1.5 महिन्यानंतर मला म्हटलं की एक्झिमा तर बरा झाला डॉक्टर, माझं व्हेरिकोज वेन पण बरे झाले. पण मी तर तुम्हाला सांगितलेच नव्हते. म्हटलं मॅम आम्ही तुमचं कॉन्स्टिट्यूशनल औषध काढलेलं, त्याच्यामुळे व्हॉट यू डोंट टेल अस ऑल्सो गेट्स करेक्टेड. कारण आम्ही मुळामध्ये पाणी घालतो. जिथे जिथे ते जायला पाहिजे औषध, बॉडी तिकडे तिकडे ते औषध नेते आणि बरं करते. म्हणून ते इट्स अ कास्केड. रूट कॉजवर हे होतं. हे ना एक पुस्तक तुम्ही मला दिलं आता गिफ्ट, अनलॉकिंग द बोगर सिनॉप्टिक. ही काय बोगर म्हणजे काय? बोगर म्हणजे आमचे डॉक्टर CM बोगर आहेत. डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी होमिओपॅथी स्टार्ट केली. त्यांचे स्टुडंट डॉक्टर CM बोगर. ही वॉज प्रॅक्टिसिंग इन अ इरा जिकडे जास्ती पॅथॉलॉजिकल केसेस होत्या. त्यामुळे त्यांनी शॉर्टेस्ट हिस्ट्रीमध्ये औषध चांगलं रीच करून पेशंटला मॅक्झिमम रिलीफ कसं द्यायचं याच्यावर बरंच काम केलं. व्हायचं असं की यांचं पुस्तक एवढं कन्साइज आहे की लोकांना समजायचंच नाही. ॲक्च्युली इट इज वन ऑफ द बेस्ट बुक्स. त्यामुळे ह्याच्यावर काम करून हे जे पार्ट 2 आहे ते डॉक्टर्ससाठी आहेत क्रिटिकल केसेसना हेल्प करायला. सो बेसिकली एनीबडी हू इज मोर दॅन 5 or 8 into प्रॅक्टिस. आम्हाला मग डिफिकल्ट केसेस यायला लागतात पेशंट्सकडून. जस्ट पोस्ट हॉस्पिटलायझेशन आहे, खात नाही, पित नाही, काही होत नाही आहे, सारखं हॉस्पिटलायझेशन होतं आहे, तर तुम्ही काय करू शकता का? अशा केसेसमध्ये ही पुस्तकं कामी आहेत की माइंड वगैरे तर आहे, पण आत्ता बॉडीच एवढी डाऊन आहे की तुम्ही जास्ती केस नाही घेऊ शकत. तर त्यातनं जे सिम्प्टम येतील मॅक्सिमम ते घेऊन प्रिस्क्राईब करायचं आहे. आय गिव्ह एन एक्झाम्पल. माझे एक पेशंट होते. ही वॉज ऑन डायलिसिस, ही वॉज अ हेवी डायबिटिक, XYZ. त्यांचं डेंग्यूमुळे हॉस्पिटलायझेशन झालं. देन आफ्टर अ वीक ही केम होम. पण मग माझ्या क्लिनिकमध्ये वेटिंगमध्ये येऊन बसलेले डॉक्टर वीकनेस आहे. म्हटलं ठीक आहे या तुम्ही. ही वॉज नॉट माय रेग्युलर पेशंट. मला त्यांचं कॉन्स्टिट्यूशन माहिती नव्हतं. अशा केसेसमध्ये सेकंड पुस्तक बेस्ट आहे. तर मी त्यांना बोलवलं, ते आत येई नाही. 2 माणसं त्यांना घेऊन आलेली. ही कुड नॉट वॉक फ्रॉम द केबिन टू माय चेअर. अशा केसमध्ये ओव्हरऑल वीकनेस हा पहिला सिम्प्टम येतो. यासाठी पेशंटनी सांगावं लागत नाही. मग आय वेंट टू हिम किंवा मीच येते आता OPD वेटिंगमध्ये आणि तुमची केस घेते. तर काय झालं नाही, खूप वीकनेस आले, जेवणाकडे बघवत नाही. आता होमिओपॅथी किती सुंदर आणि स्पेसिफिक आहे बघा. नॉशिया जेवणाकडे बघून वेगळी औषधं, नॉशिया जेवणाचा विचार करून वेगळी औषधं, नॉशिया जेवण समोर आलं त्याचा वास आला वेगळी औषधं. कारण एव्हरीथिंग हॅज डिफरंट ग्रेडिंग. तुम्ही खाल्ल्यानंतर नॉशिया येणं, यू नो इट वॉट इट इज. फक्त बघून नॉशिया येणं इट इज डिफरंट. फक्त विचाराने नॉशिया येणं इट्स डिफरंट. त्यामुळे ग्रेड कळते आतमध्ये शरीराचा प्रॉब्लेम किती आहे. फक्त विचाराने पण नॉशिया येत होतं त्यांना. तर आम्ही असं औषध घेतलं ज्याच्यात वीकनेस आहे ओव्हरवेल्मिंग आणि नॉशिया ॲट द थॉट ऑफ फूड. जेवण नाही तर बरे कसे होणार? इतकी परिस्थिती इकडनं इकडे येत आहेत नाही चालत डॉक्टरच्या केबिनमध्ये बाहेर बसून.
मग आम्ही त्यांना लोएस्ट पोटेन्सीमध्ये औषध दिलं. ह्यासाठी आम्ही जास्ती औषधं पॉप्युलर करत नाही. कारण हेच औषध जर 200मध्ये दिलं त्यांना त्रास होऊ शकतो. त्यांच्या बॉडीमध्ये कपॅसिटीच नाही रिॲक्ट करायची. हे मी त्यांना 6 पोटेन्सीमध्ये दिलेलं औषध, जे तेव्हा आलं. दिस इज अक्यूट मेडिसिन. आय डोंट नो द कॉन्स्टिट्युशनल. औषध दिल्यानंतर 3rd डे ही स्टार्टेड ईटिंग. 7 डेज नंतर ते फॉलोअपला आले. ही वॉज ईटिंग वेल आणि ही कुड वॉक टिल माय केबिन. अशी सुरुवात झाली. कसं आहे, ते डायबेटिक आहे, ते डायलिसिसवर आहेत, ते हायपरटेन्सिव्ह आहेत. पण ही हॅड रीच्ड अ स्टेज जिकडे ते चालूही शकत नाहीत आणि जेवूही शकत नाहीत. आता अशा केसेसमध्ये बोगरस सायनॉप्टिक की पार्ट 2 इज द आन्सर, की तुम्हाला हिस्ट्री काही मिळणार नाही आहे. तुम्हाला जे दिसतंय सिम्प्टम्सवरनं पिकअप करून पेशंटला मॅक्सिमम बेनिफिट द्यायचं आहे. अच्छा, म्हणजे जरी तुम्हाला हिस्ट्रीमध्ये कॉन्स्टिट्यूशन समजणार नाहीये, तरी पण आपण ट्रीट करू शकतो. अगदी इन सिम्प्टम्स. आता म्हटलं तसं खाल्ल्यावर नॉशिया असतं तर औषध बदललं असतं. दिस ऑल्सो थॉट ऑफ फूड. पण डॉक्टर वैशाली, मला असं वाटतं की हे खूप अगाध आणि खूप मोठं असं ज्ञान आहे आणि सायन्स आहे त्याच्यामागे. पण कुठेतरी अजूनही लोकांचा विश्वास नाही बसत आहे. तर म्हणजे होमिओपॅथी डॉक्टरसुद्धा बऱ्याचदा ॲलोपॅथी प्रॅक्टिस करतात. मला वाटतं आता ते एक लढा चालू आहे की त्यांना अलाउ करावं ॲलोपॅथी प्रॅक्टिस, असं नाही का? तर चालू आहे. तर अशा वेळेला हे एवढं ऑथेंटिक ज्ञान आहे, ते डॉक्टर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत, म्हणजे मी तर म्हणेन होमिओपॅथी डॉक्टर्सपर्यंत कसं पोचवाल? आणि असे अनेक डॉक्टर्स तुम्ही निर्माण करायला हवेत. माझे प्रयत्न चालू आहेत मॅम. माझ्या आयुष्यात एक स्टेज आली 16 इयर्स ऑफ प्रॅक्टिसमध्ये. इतक्या सुंदर गोष्टी बघितल्या मी. आता म्हटलं आपला सक्सेस आजपर्यंत आपण असा काउंट केलं. 5व्या रँकाला हे मिळेल, ते मिळेल, झालं. आता आपला सक्सेस असा काउंट झाला पाहिजे की आपण समाजासाठी काय करतो. आणि यात पहिली आली माझी होमिओपॅथिक फ्रॅटर्निटी. त्याच्यासाठी मी पहिलं पुस्तक जे पब्लिश केलं त्यात 10 औषधं आहेत आणि मी जी मगाची नावं घेतली ही आमची कॉमनेस्ट औषधं आहेत. ह्या औषधाचं 11 पुस्तकातनं रेफरन्सिंग करून मी त्यात दिले. आमच्या होमिओपॅथिक स्टुडंटचा प्रॉब्लेम हा होता की पुस्तकं एवढी आहेत, नॉलेज एवढं आहे की बाय द टाईम ते पास आउट त्यांनी सगळे वाचलेली नसतात आणि चांगली वर्क्स आर लेफ्ट अनरेड. त्यामुळे ते मॅक्सिमम पेशंटला बेनिफिट नाही करू शकत. ती सगळी कंबाईन करून मी एका लाईनमध्ये आणली. म्हणजे जेव्हा हे पहिलं पार्टचं पहिलं पुस्तक पान उघडलं की ही इज सीइंग की 11 डॉक्टर्स त्या औषधाबद्दल काय म्हणत आहेत, जे मोस्ट ऑथेंटिक डॉक्टर आहेत आमचे. आणि आता आपण ते पेशंटमध्ये कसं वापरायचं आहे. सो एक मेजर औषधाचा ह्या प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की लॉट ऑफ मेडिसिन्स, लॉट ऑफ ऑथर्स केम इन वन रूफ. हे मी फर्स्टमध्ये केलं की होमिओपॅथिक स्टुडंट आणि जो अर्ली प्रॅक्टिशनर आहे, ज्याला वाचायलाच वेळ नाही आहे आणि ज्याला किती वाचायचं, हे वाचेपर्यंत ते विसरायला होतं असं. त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. देन फर्दर किंवा ज्यांची प्रॅक्टिस थोडी जास्ती आणि त्यांना ते चॅलेंजिंग केसेस येतात. केस तर घेतली 1.5 तासाची. पण जिथे केस घेऊ शकत नाही आहे, तिकडे बॉडी स्पीकिंग. ते कसं कळाल? कारण प्रॅक्टिस वाढल्यानंतर हेच पेशंट्स येतातच डिफिकल्ट केसेस. त्यांच्यासाठी पार्ट 2 काढलं. पार्ट 2 मी बी जेन पब्लिशर्सकडनं पब्लिश करून घेतला. कारण इंडिया, USA, युरोप हे सगळीकडे गेलं. इट इज अवेलेबल एव्हरीवेअर. का त्या डॉक्टर्सचं आता इझी व्हावं की ओके ह्या रेफरन्सिंगने हे इथे आपण वापरू शकतो. फायनली पेशंट बेनिफिट्स. हे मी केलं अकॅडमिकली. दुसरं असं केलं की आम्ही एक ऑर्गनायझेशन फॉर्म केली, आयकॉनिक विमेन होमिओपॅथ भारत म्हणून. फक्त लेडी होमिओपॅथ ऑल ओव्हर द कंट्री आम्ही जॉईन केला, सिनियर डॉक्टर्स. कसं आहे, सम ऑफ देम स्पेशलाइज इन PCOD, काही स्पेशलाइज करतात ऑटिझममध्ये, काही स्पेशलाइज करतात थायरॉईड, सम इन इनफर्टिलिटी. या सगळ्यांना एका प्लॅटफॉर्म आणलं आणि वेबिनार सुरू केले, जेणेकरून जो स्टुडंट आहे, जो 1 वर्षाची प्रॅक्टिस आहे, 2 याला मॅक्सिमम एक्सपिरियन्सकडनं शिकायला मिळेल. ही विल बिकम अ बेटर डॉक्टर इन 5 इयर्स, जो तो ऑलरेडी झाला नसता. ह्याचबरोबर माझ्या दिल्लीचं एक ऑर्गनायझेशन आहे, डॉक्टर रोहित भंडार यांनी सुरू केले, होमिओ हिलर्स होमिओपॅथिक वर्ल्ड वाईड. यांनी मला महाराष्ट्राचं प्रेसिडेंट देऊन इकडची अकॅडमिक्स सांभाळायला दिली, वेअर वी आर कमिंग इन कॉन्टॅक्ट विथ मोर स्टुडंट्स. कारण तुम्ही बघताय तसं होमिओपॅथिक डॉक्टर्स होमिओपॅथी प्रॅक्टिस करायला कल कमी दाखवतात नंतर. कारण एक तर आहे एवढं वास्ट, प्रॅक्टिस कधी जमवायला वेळ लागतो. सो त्यांना जर आपण अपॉर्च्युनिटीज दिल्या शिकायच्या, की बाबा ओके तुम्ही 2 इयर्स आहात ना, तुम्ही ह्या सगळ्या डॉक्टर्सकडनं शिकू शकता वेबिनार्सनी. सो ते लवकर नॉलेज ग्रास्प करतात आणि इट बिकम्स इझियर. सो ग्रास्पिंग बाय बुक्स हॅज बिकम इझियर. कारण आमची सगळी पुस्तकं ॲलोपॅथिक डॉक्टरनी लिहिली आहेत. ॲलोपॅथिक डॉक्टर्सनी होमिओपॅथी सुरू केली आहे विथ सिम्प्टमॅटॉलॉजी, राईट. डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन वॉज ॲलोपॅथिक MD. डॉक्टर बोगर इज ॲलोपॅथिक. तेव्हा होमिओपॅथी नव्हतीच ना, यांनी सुरू केली. सो डॉक्टर वैशाली, कधी असं झालंय का की तुम्ही एकदम प्रॉपर अशी ट्रीटमेंट दिली आहे, कॉन्स्टिट्यूशन दिली आहे, सिम्प्टोमॅटिक दिली आहे, पण रिझल्टच येत नाही? हो, होतं असं. आणि इतक्या वर्षाच्या प्रॅक्टिसनंतर आम्हाला कॉन्फिडन्स असतो की आमचं औषध बरोबर आहे. अशा केसमध्ये आम्ही 1-2 आठवडे बघतो आणि मग पेशंटला विचारतो, बाबा तुम्ही कॉफी प्यायला सुरू केली आहे का, किंवा ब्लॅक कॉफी प्यायली आहे का, किंवा कापुराचा वास घेतला आहे का. कारण हे आमचे अँटिडोट आहेत. म्हणजे कुठलंही औषध ह्यानी पूर्ण अँटिडोट होतं. कापुराचा वास घेऊन? कापुराचा वास घेऊन, हो. आमची औषधं तशी आहेत ॲक्च्युली.
त्यामुळे असं युजुअली होतं, की बाबा औषध दिले, पेशंट ब्लॅक कॉफी पण पिते, औषधाचा काही इफेक्ट नाही. अशा वेळेला आम्ही बिकॉज वी आर शुअर आता एवढ्या एज ऑफ प्रॅक्टिस नंतर, की औषध तर आपलं चुकलं नाही आहे. कारण प्रत्येक वेळा आम्ही प्रोब करून बघतो, की आपण कुठे मिस आउट केलं का? नाही, मग हे अँटिडोट करतायत औषध. मग असं आम्ही विचारतो आणि त्यांना सांगतो. दुसरं म्हणजे आमच्या औषधामध्ये 10 मिनिटं आधी, 10 मिनिटं नंतर काही खायचं नाही, पाणी प्यायचं नाही, औषध जिभेवर ठेवायचं. त्याचं बेसिक कारण असं आहे, की मग औषधं पोटाच्या आत जाऊन काम करत नाहीत. जिभेवरनं, नर्व्हजमधनं त्याचा पिकअप होतो. त्यामुळे जर ऑलरेडी तुम्ही काही खाल्लं असेल किंवा कुठला स्ट्राँग वास असेल, मेन्थॉलचा वास असेल, तर औषधाचे मॉलिक्यूल डिस्ट्रॉय होतात. त्यामुळे तोंडात काही नाही पाहिजे 10 मिनिटं मागे-पुढे किंवा 15 मिनिटं मागे-पुढे आणि तेव्हा औषध बेस्ट काम करतं. आणि कापूर पण नाही चालणार. अजिबात नाही. आणि आरती वगैरे करताना आपण ते कापूर होतं ना, एकदा पेशंट्स बरे होत नव्हते. म्हटलं, "तुम्ही कापुराचा वास घेताय का? कापुराला हात लावला का?" बोलले, "नाही, हात नाही लावले." म्हटलं, "तरी पण तुमचं औषध काम नाही करतंय." 1 महिना झाला, 2 महिना झाले. म्हटलं, "तुम्ही नक्की सांगा काय करताय? असं नाही होत का हे पण औषध काम करत नाही, ते पण औषध." मी "नाही, मी कापुराला हात तर नाही लावला, पण मी चमच्यात कापूर जाळतो आणि त्याचा वास घेतो." सो वी स्टॉप्ड इट. दुसरे एक होते त्यांच्या ब्युटी प्रॉडक्ट्समध्ये हँडल करत होते. त्यामध्ये भरपूर कॅम्फर होतं. सो वी वुड नॉट, ते नाही मी कॅम्फर यूज नाही करत, यूज नाही करत, यूज नाही करत. म्हटलं, "तुम्ही काम काय करता? त्याच्या जर बॉटल मागे बघा आणि बघा त्यात कॅम्फर आहे का?" मग कळलं की त्याच्यात कॅम्फर होतं पूर्ण. मग आम्ही त्यांना सांगितलं त्या प्रॉडक्टपासून लांब राहा असं. एक तर इनहेल नका करू, नाहीतर कमीत कमी ग्लोव्हज घाला व्हाईल हँडलिंग देम. मग त्यांचं ट्रीटमेंट चांगली सुरळीत झाली पुढे. झालं असं की पेशंट 8-8 वर्ष ट्रीटमेंट घेत आहेत, पण ह्याला माहीत नाही की तो आजारी बरा होतो. म्हणजे केस ऑफ एक्झिमा आहे, पूर्ण फॅमिली अंडर ट्रीटमेंट आहे आणि त्यांचं बेस्ट फ्रेंडला रुमेटॉइड आर्थरायटिस अँड दे आर बेड रिडन आणि या पेशंटला माहितीच नाही की आपण रिफर करू शकतो होमिओपॅथीला. कारण त्यांच्याकडे ते डायग्नोसिस नाही आहे. सो हे पण होतं का होमिओपॅथीने? ओके. म्हणून जे कॉमनेस्ट आहेत त्याच्यावर मी व्हिडिओज बनवले आणि ते YouTubeवर अपलोड केले की बाबा हे दिस इज द अनॅटमी, दिस इज द फिजिओलॉजी, दिस इज द प्रोग्रेशन ऑफ द डिसीज. आणि होमिओपॅथीमध्ये जे काय मी तुम्हाला सांगितलं की बाबा ह्या इमोशन नंतर ट्रिगर, की प्रत्येक पेशंटमध्ये हे बघतो आणि मग देर इज अ चेंज ऑफ मायझम हे आम्ही बघतो. हे होमिओपॅथीची स्पेशालिटी काय आहे आजारामध्ये ही दाखवली होमिओपॅथिक ट्रीटमेंट. हे व्हिडिओज अपलोड केले. देन आय सेड की चला आता कुठल्याही सायन्सला तुम्हाला व्यापक बनवायचं असेल तर लोअर सोशो इकॉनॉमिक स्टॅप केलाच पाहिजे. कारण एज्युकेटेड लोकांना होमिओपॅथीची आयडिया आहे, पण लो सोशो इकॉनॉमिकला आयडिया नाही आहे होमिओपॅथीची. मग मी माशिला नावाचं चॅरिटेबल क्लिनिक आहे, तिकडे काम सुरू केलं. चॅरिटेबल OPD संडेजना. तर पहिल्यांदा तिकडे एक 10 ते 20 पेशंट यायचे. पण जसं लोकांना समजत गेलं त्याच एरियामध्ये आता 70 ते 80 पेशंट येतात. मग विचार केला हे तर पेशंट आपल्याकडे आले. अशी बरेच जागाचे पेशंट येऊ शकत नाही, मग आपण त्यांच्याकडे जाऊ. मग आम्ही अनाथ आश्रमात कॅम्प सुरू केल्या, वृद्धाश्रमात कॅम्प सुरू केल्या. डेस्टिट्यूट म्हणजे रस्त्यावर पचलून ते रस्त्यावरची लोकं उचलून घेऊन जातात ठेवायला, की आता त्यांच्यासाठी कॅम्प सुरू केला. कारण ते आमच्यापर्यंत येऊ शकत नाही, अनाथ मुलं आमच्यापर्यंत येऊ शकत नाही. मग आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो. त्यांच्या हिस्ट्रीज घेतल्या, बाबा ते कुठलं मेंटल ट्रॉमा फेस केला त्यांनी काय बघितलं आहे, त्यांना काय आजार आहेत. अशा आम्ही कॅम्प सुरू केला. ह्यात मी एक नाव आवर्जून घेईन. जेव्हा मी हे कॅम्प्स डिक्लेअर केला तेव्हा होमिओपॅथिक डॉक्टर्सनी मला सपोर्ट केला. आमची 22 जणांची टीम बनली आणि या टीमबरोबर मी सगळ्या कॅम्प्स घेते. आणि मनराज प्रतिष्ठानचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी मला फोन केला आणि म्हणाले की मॅम तुम्ही या कॅम्प्स करा, आम्हाला पण जॉईन करायला आवडेल तुम्हाला. सो वाईल आय डू द कॅम्प आणि आम्ही पूर्ण हिस्ट्री घेतो, चेकअप करतो, औषध देतो 1-1 महिन्याचा त्यांना. मनराज प्रतिष्ठान विल गिव्ह देम विथ फूड अँड क्लोथ्स. त्यामुळे तुम्ही जेव्हा समाजकार्यासाठी बाहेर पडता तेव्हा लाईक माइंडेड पीपल कम टुगेदर आणि तुमचं काम आणखीन प्रभावीपणे पार होतं. APJ अब्दुल कलाम दिव्यांग मुलांचं जे सेंटर आहे मानखुर्दला, तिकडेही कॅम्प होती. आणि सर्वात मोठं चॅलेंज होतं की दिव्यांग मुलांची केस कशी घ्यायची. ह्यांना वेट मशीनला उभं करायलाही वेळ लागतो, कारण दे डोंट नो व्हॉट दे आर डुईंग मेनी टाईम्स. त्यामुळे होमिओपॅथिक डॉक्टर्स म्हणून तिकडे नुसतं काम करणं पॉसिबल नव्हतं. अशा वेळेला आम्ही शिवसेना डॉक्टर सेलबरोबर काम केलं. ॲलोपॅथिक डॉक्टर्स आम्हाला जॉईन झाले, ऑप्टोमेट्रिस्ट आम्हाला जॉईन झाले आणि सगळ्यांनी मिळून आम्ही 270 मुलांची कॅम्प अतिशय यशस्वीपणे पार पडली. त्यामुळे हेही एक चॅलेंज होतं जे आम्ही कंबाईन ओव्हरकम केलं. कसं आहे, तुम्ही सामाजिक कार्य करता तेव्हा नथिंग कॅन स्टॉप यू, जर तुमची निर्धार तेवढा पक्का असेल तर. नाही, हे खूपच छान आहे. म्हणजे आपल्याच पॅथीच्या डॉक्टरांना जास्तीत जास्त शिकवणं, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोचतील आणि त्याचबरोबर समाजाचं देणं म्हणून सुद्धा हे सगळ्यांना परवडेल किंवा मला वाटतं फुकटच तुम्ही करतात, कॅम्प्स फ्री करतायत. मला वाटतं हे अतिशय फार मोठं समाजकार्य आहे आणि ह्याच्या पलीकडे काहीच नाही आहे ना. म्हणजे आपण जे म्हणतो ना की निस्वार्थ सेवा आणि डॉक्टर जेवढ्या प्रमाणात ती करू शकतात ना, ती मला असं वाटतं दुसरं कुठलं प्रोफेशन करू शकत, म्हणजे करू शकतील पण तेवढ्या इफेक्टिव्हली नाही करू शकत.
खूप छान तुम्ही कार्य करत आहात आणि म्हणजे तुमच्या स्वतःच्या होमिओपॅथीमध्ये तुम्ही जे प्रावीण्य मिळवलं आहे आणि आता अशी एक फेज आहे की ठीक आहे, पैसा मिळतोय, प्रतिष्ठा मिळते, अनुभव खूप मिळतोय, बरेच रुग्ण बरे होत आहेत, पण आता मी समाजाचं देणं लागते. हे जे खूप तुम्ही छान कार्य करताय. मला अभिमान आहे की तुमच्यासारखी डॉक्टर आज सर्व काहीवर आल्यामुळे तो एक वेगळीच त्याला एक डायमेन्शन मिळालेली आहे. डॉक्टर वैशाली, तुम्ही इकडे आलात सर्व काहीमध्ये. खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या कार्याला शुभेच्छा. थँक्यू सो मच. थँक्यू. तर प्रेक्षक डॉक्टर वैशालींचं कार्य अफाट आहे आणि त्यांचं जे ज्ञान आहे होमिओपॅथीचं, आज ते 15-16 वर्ष त्या प्रॅक्टिस करतायत आणि अतिशय खोलात जाऊन, नुसतं वरवरचं नाही तर खोलात जाऊन अगदी त्याच्या इमोशन्स काय आहेत त्या हील करणं इथपर्यंत त्या ट्रीटमेंट देत आहेत. समाजाला सुद्धा कसं उपयोगी पडता येईल, त्याचबरोबर आपल्याबरोबर आपल्यासारखेच असेच अनेक होमिओपॅथिक डॉक्टर्स त्या निर्माण करतायत. मला वाटतं हे खूप कौतुकास्पद आहे. तुम्हाला जर या विषयावर काही माहिती हवी असेल, तुम्हाला जर त्यांना भेटायचं असेल, तर ते तुम्ही आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रतिक्रिया लिहा. तुमचे विचार ऐकायला आम्हाला खूप आवडतील. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेलच. लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे शेकडो लोकांना उपयोग होईल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग पुन्हा भेटूया पुढच्या वेळी अशाच एखाद्या खास गेस्टबरोबर, असाच एखादा छानसा विषय घेऊन सर्व काहीमध्ये.